विश्वासराव आहेर पाटील, प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या विश्वस्त सौ मोनिका सावंत यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन कार्यक्रमाची सुरुवात होते आहे। त्यांच्याबरोबर प्रवरा मेडिकल ट्रस्टचे माजी विश्वस्त डॉक्टर एन.एस. मस्के पाटील व विद्यमान विश्वस्त एम.एम. फुलाटे साहेब हे उपस्थित आहेत। मस्के पाटील व विद्यमान विश्वस्त धन्यवाद सर, धन्यवाद सर। यानंतर धन्यवाद सर। प्रवरा आरोग्य अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर व्ही.एन. मगरे सर यांना मी विनंती करतो की आपण आपलं स्वागतपत्र प्रस्तावित करावं। डॉक्टर व्ही.एन. मगरे यांना मी विनंती करतो की आपण आपलं स्वागतपत्र प्रस्तावित करावं। डॉक्टर व्ही.एन. मगरे यांना मी विनंती करतो की आपण आपलं स्वागतपत्र प्रस्तावित करावं। डॉक्टर व्ही.एन. मगरे यांना मी विनंती करतो की आपण आपलं स्वागतपत्र प्रस्तावित करावं। डॉक्टर नमस्कार। व्ही.एन. मगरे यांना मी विनंती करतो की आपण आजच्या ह्या जन्मोत्सव सोहळ्याचे सन्माननीय आजच्या ह्या जन्मश्री फुलाटे साहेबचे सन्माननीय आचार्य सोहळ्यासाठी जन्मश्री फुलाटे साहेब
स्फूर्तपणाची. आणि म्हणून मात्यापुत्यांचंही याच्यामध्ये कौतुक आहे. लहानपणी आपल्या मुलांचे गुण घेणं आणि त्याच्या नावाच्या मध्ये त्याच्या मोठेपणाची अपेक्षा करणं आणि म्हणून सर्वांच्या त्याच्या नावाच्या मध्ये त्याच्यातलं काही दुर्मिळ माणसाच्या बाबतीमध्ये असं घडतं. त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. व्याधी आणि वेदनेनं तळमळणाऱ्या पोटच्या गोळ्याला पाहून एका कवी व्याधी आणि त्याच्या जीवनामध्ये सुद्धा पोटच्या गोळ्याला असू शकते. त्या कवीनं 2 ओळींच्या मध्ये आपली एक व्यथा मांडलेली आहे आणि ती व्यथा अशी आहे. पोर खाटेवर मृत्यूच्याच दारा, कुणा गरीबाचा तळमळे बिचारा. ज्याचं मूल आजारी असल्यानं वेदनेनं व्याकुळ होत असणारं मुलगं खाटेवरती पडलेलं आहे आणि गरीब बापाच्या हातामध्ये मात्र त्याची तळमळ पाहण्याच्या पलीकडे आणखीन काही नाही. हे चित्र, हे दृश्य दिसल्यानंतर कोण समाजातला माणूस व्यथित होणार नाही. पण यांच्यासाठी आपल्याला आपण काहीतरी केलं पाहिजे. व्यथित होणं वेगळं आणि प्रत्यक्ष कार्यप्रवण होणं, काहीतरी करून दाखवणं हे वेगळी गोष्ट. आणि म्हणून अशा असंख्य दुःखितांच्या पीडामुक्तीचा वसा मेडिकल ट्रस्टचा कारभार हाती घेऊन डॉक्टर राजेंद्रजी विखे पाटील हा वसा घेऊनही आपलं काम करत आहेत. ग्रामीण भागातील जनतेला कुठल्याही व्याधीवरचा अत्याधुनिक उपचार मिळाले पाहिजेत, हे त्यांच्या वडिलांचं स्वप्न राजेंद्रजी अहर्निशपणानं करत आहेत. आणि हे सर्व करत असताना सर्वांना बरोबर घेऊन जाणं आणि त्यांच्याकडून हे काम करून घेणं. काल परवाचा एक प्रसंग आहे. आपल्या सर्वांना केवळ माहिती असावा नाही, पण माणसं मोठी कशी असतात. संस्थेसाठी कुठलंही काम करायला लागलं तरी सुद्धा त्याची तमा न बाळगणारे, एखाद्या टेम्पोतून सामान उतरून घेण्याचं काम तसं हलकं काम कुठल्याही संस्था चालकाच्या दृष्टीनं फार त्याला महत्त्व देण्याची अशी गोष्ट नाही. परंतु जे सामान आमच्याकडे येत आहे ते सामान हे जनकल्याणासाठी वापरलं जाणार आहे आणि म्हणून ते नेटकेपणानं उतरवून घेणं ही माझी जबाबदारी आहे. ज्या सहकाऱ्यांच्या मदतीनं मी हे सामान उतरवून घेतो त्यांना कदाचित त्यातलं महात्म्य, जी काही साधन सामग्री आलेली आहे त्याचे महात्म्य कदाचित कळणार नाही. तेव्हा उतरवत असताना त्याला काही त्याची रचना जी टेम्पोत केलेली आहे किंवा त्या वॅगनमध्ये केलेली आहे ती कदाचित काही विशिष्ट हेतू मनामध्ये ठेवून केलेली असू शकते. आणि म्हणून ते उतरवत असताना कुठल्या दिशेनं त्याची आपण ने-आण करावी आणि व्यवस्थितपणानं ठेवावं हे आपल्या देखरेखीकडे पाहणारा, मी नाहीतरी गेली जवळजवळ 40-50 वर्ष शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करतो. थोड्या लहान मोठ्या माणसांच्या बरोबर काम करण्याचा योग आला. परंतु अशा पद्धतीचं संस्थेचं काम जे अन्यथा नगण्य वाटावं पण ते अत्यंत महत्त्वाचं काम आहे आणि ते माझ्या देखरेखीखाली झालं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार करूनही संस्थेला पुढे नेणारी माणसं मी फार क्वचित प्रसंगी पाहिली. त्यापैकी हे राजेंद्रजी आहे. बरं, हे सर्व करून ते थांबले नाहीत आणि ही वेळ अगदी सकाळी, भल्या सकाळी येऊनही हे सर्व काम करणं. ज्या सहकाऱ्यांच्या मदतीनं हे काम झालेलं होतं ते व्यवस्थितपणानं पार पडल्यानंतर ह्या माणसांच्या पोटाची काळजी वाहणं आणि ते देखील आपल्या देखरेखीखाली पाहणं, ही जी गोष्ट आहे ती अतिशय दुर्मिळ. बरं, त्या दिवशी ते आम्हाला चहा पाण्याला घेऊन गेले आणि चहा पाण्याला घेऊन गेलं. आज खरं म्हणजे कुठाही मोठ्या माणसांच्या बरोबर चहा पाण्याला आमच्यासारखी माणसं जाऊन बसणं हा काही तसा फार मोठा प्रसंग नाही. परंतु अशा ठिकाणी ते चहा पाण्याला घेऊन गेले की जिथे ज्या लोकांनी 15-20 माणसं ज्यांनी आपल्या खांद्यावरती ते ओझं वाहून नेलं, त्यांच्या कामाचं चीज झालं पाहिजे आणि आपली शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर पडली पाहिजे. म्हणून आपल्या बरोबरीने त्याही माणसांना बरोबर नेणं आणि त्यांच्या नाश्ता पाण्याची सोय पाहणं. आणि हे इतकंच नव्हे, तिथून इथपर्यंत न उठणं जोपर्यंत
ह्या सर्व मंडळीचं खाऊन पिऊन झालेलं आहे असा निरोप येत नाही तोपर्यंत. आणि म्हणून अशी माणसं जी आहेत ती सर्व माणसं ही जीवाभिवाची माणसं जोडत जातात. आणि ही जीवाभावांची माणसं जोडल्यामुळे त्यांचं काम जे आहे ते लीलया आहे हे काम केलं जातं. अशा पद्धतीची आस्था संस्थेमध्ये काम करणाऱ्या शेवटच्या घटकापासून ते अगदी वरच्या दर्जावरती काम करणाऱ्या माणसांच्या पर्यंत इतक्या आस्थेनं त्यांच्याकडे पाहणं आणि त्यांना आपल्या कामाशी जोडून घेणं, काम करवून घेणं नाही, कामाशी जोडून घेणं हा दुर्मिळ गुण अशा ह्या मोठ्या माणसांच्या अंगी असतो आणि त्यामुळे ही माणसं मोठी होत असतात. मागच्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी असं घोषित केलेलं होतं की ह्या प्रवरा आरोग्य विद्यापीठाच्या वतीनं आणि PMT ह्या न्यासाच्या वतीनं ह्याच प्रवरा नगरीमध्ये आम्ही एका आयुर्वेदिक महाविद्यालयाची आणि रुग्णालयाची आम्ही स्थापना करणार आहोत. हे आयुर्वेदिक रुग्णालय आणि महाविद्यालय ह्या आगामी वर्षाला आगामी वर्षाला आपल्याला सुरू झालेलं असताना दिसेल. माणसं बोलतात तसं ते करतातच याची खात्री नसते, पण जी माणसं बोलतात आणि तसं करूनही दाखवतात अशातले आपले राजेंद्रजी विखे पाटील. आपल्याला हे प्रत्यक्ष पाहायला मिळेल. या इथे ज्ञानदानाच्या शिवाय संशोधनाला देखील इथे प्रगती वाव मिळाला पाहिजे म्हणून रिसर्च फाउंडेशनची स्थापना त्यांनी केलेली आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आज ज्या पद्धतीनं आपण हा सर्व पसारा आणि आपलं स्वप्न साकार झालेलं पाहतो तसं ह्या दोन गोष्टींच्या बाबतीत देखील भरीव काम झालेलं आपल्या दृष्टीपथामध्ये येईल. मानवतेची सेवा म्हणजे नेमकेपणानं काय असतं त्याची समज आणि उमज राजेंद्रजींनी उभारलेल्या प्रचंड कामातून येऊ शकते. हे पाहत असताना आपल्याला शक्यता आहे मदर तेरेसांची आठवण होईल, कदाचित बाबा आमट्यांची सुद्धा आठवण होऊ शकेल. कोविडसाठी केलेलं काम, ग्रामीण भागातल्या रुग्णालयांसाठी केलेलं काम आणि असं हे सेवाभावी काम केल्यानंतर सर्वसामान्यांच्या मनामध्ये सेवेचं मूर्तिमंत प्रतीक म्हणून आधुनिक काळातले जे संत म्हणता येतील त्या मदर तेरेसा आणि बाबा आमटे हे आपल्यासमोर उभे राहू शकतील. खरं म्हणजे मदर तेरेसा आणि बाबा आमटे हे आई वडिलांच्या प्रेमाचं प्रतीक आहे. पण आपला समाज असा आहे की तो भावाच्या प्रेमाला देखील एक वेगळ्या पद्धतीचं नाव देऊ इच्छितो. या महाराष्ट्राला तात्या म्हणून जी 3 नावं परिचित आहेत त्याचा उल्लेख निवेदकानं सचिनजीनं फार चांगल्या पद्धतीनं केला आहे. मला जो भावला तो उल्लेख जो आहे त्यापैकी 3 जे आहेत तात्या, त्यापैकी स्वातंत्र्यवीर सावरकरांना देखील तात्या म्हणत असत, सेनापती बापटांना तात्या म्हणत असत आणि कवी मौनाच्या कुसुमाग्रजांना देखील तात्या म्हणत असत. आणि ही सर्व माणसं जी आहे ही भाऊ कसा असावा त्याचं हे द्योतक असावं. आई वडील कसे असावेत मदर तेरेसा आणि बाबा आमट्यांच्या सारखे, पण भाऊ कसा असावा तो यांच्या कविमनाचा असावा. सेनापती बापटांचा सारखा तो कणखर असावा आणि तात्यांचा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सारखा तो जिद्दीही असावा आणि धाडसी असावा. अशी ही 3 माणसं. आणि ह्या सर्वांच्याकडे आपण जर एकंदरीत राहणीमान त्यांचं पाहिलं तर सर्वसामान्य माणसांच्या सारखे राहणारी माणसं, पण एखाद्या हिरोला साजेसं असं काम करावं हे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर कळतं. तात्यांनाही तुम्ही आता पाहिलं तर तुम्हाला हा माणूस हिरो आहे असं काही वाटणार नाही. आणि म्हणून या सकळ समाजाची अशी भावना आपला भाऊ कसा असावा तो सर्वसाधारणपणे छोट्या भावंडाला तात्या म्हणण्याचा प्रघात आहे.
पण त्या छोट्या भावंडांना सुद्धा भावाला साजेशी कामगिरी केली तरच भावंड तात्या म्हणतात, नाही तर त्याला नावानं ओळखतात. असं तात्यांच्या बाबतीत घडलेलं. तेव्हा असे हे संवेदनाशील, करुणेनं पोतप्रत भरलेले, धाडसी, प्रेमळ आणि दृढनिश्चयी तात्या आपल्या 61व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. आणि हे शुभेच्छा देणं वगैरे फार गुळगुळीत शब्द झाला. खरं म्हणजे आपण 61मध्ये पदार्पण केल्यानंतर आम्हा सर्वच भावंडांना इतका आनंद झालेला आहे की तेवढ्यासाठी हा आनंद सोहळा आपण साजरा करावा. आणि म्हणून आम्ही हे सर्वजण एकत्र आलेले आहोत आमच्या ह्या तात्यांच्या ह्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं. तेव्हा मी ह्या जमलेल्या समस्त बंधू भगिनी, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि व्यक्तिशः मी तात्या आपल्याला आपल्या 61व्या वाढदिवसाच्या निमित्त आपण चिरायू व्हावात अशा पद्धतीची मी अपेक्षा करतो. शुभेच्छा देणं वगैरे ही फार गोष्ट वेगळी आहे, पण आपलं काम आणि त्या रूपानं आपण चिरंजीव व्हावात अशी मी अपेक्षा आणि सदिच्छा बाळगतो. आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. पण रजा घेण्यापूर्वी त्यांच्या कामाला साजेसाच पाहुणा आज आपल्याला मिळाले. मकरंदजी अनासपुरे नाव आपल्याला सर्वांना पाहिल्यानं प्रत्यक्ष त्यांना तुम्ही आज इथे प्रत्यक्ष पाहत असाल, पण सिनेमा आणि नाटकातून त्यांना आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी पाहिलेलं असू शकेल. हा असा एक नट आहे की ह्या नटानं लीलया माणसांना रडवावं आणि लीलया हसवावं ही किमया नटश्रेष्ठ असणाऱ्या माणसांनाच येऊ शकते. अदरवाईज ते जे करतात त्यात कृत्रिमपणाचा आव असतो. इथे स्वाभाविकच ते नटाकडे आलेली गोष्ट आहे. हे त्यांच्या स्वभावातच आहे. तात्यांसारखेच ते मराठवाड्यातल्या एका ग्रामीण भागातून येतात. सकाळी मी चर्चा करत असताना त्यांच्याबरोबर मला एक साधारणपणे हे कळत नव्हतं की बिडकीन आणि बीड जणू काही एकच आहे असं मला वाटत होतं. बीडचं कीन कधी लागलं असा माझ्या पुढे प्रश्न होता. पण कुठेतरी वाचलेलं होतं की बिडकीन नावाचं तसं मोठं गाव आहे पण तालुका नाही. आणि म्हणून अशा एका मराठवाड्यासारख्या एका खेडे वजा मोठ्या गावातून ते येतात. त्यांनी त्यांची कला साधना असंच मी म्हणेन, शिक्षण म्हणणं हे काही बरोबर होणार नाही, ही मराठवाडा विद्यापीठामध्ये केलेली आहे. आणि कलेच्या साधना करत असताना त्यांनी ते पदवीधर झाले. आणि ज्याला आपण नशीब आजमावण्यासाठी म्हणून ते मुंबईला गेले. योगायोग असा मी त्यांना सकाळी विचारलं की आपण मुंबईतल्या अमक्या वस्तीमध्ये कधी राहत होतात का? ते म्हणाले मी हो राहत होतो. आणि त्यावेळेला झालं असं होतं की मी कीर्ती महाविद्यालयाचा प्राचार्य होतो. ज्या वस्तीमध्ये ते राहत होते त्या वस्तीमध्ये माझी एक विद्यार्थिनी काही एका वेगळ्या कारणानं तिला काही समस्या आल्या होत्या म्हणून मी तिच्या आईवडिलांना पाहायला गेलो होतो. आणि आमचं सर्व बोलणं झाल्यानंतर त्या मुलीनं असं मला सांगितलं की सर आमच्या हे समोर जे दिसतं ना ते मकरंदजी अनासपुरे राहतात. हा त्यांचा उमेदीचा काळ होता. झालं असं की मला त्यावेळेला त्यांना प्रत्यक्ष पाहण्याची इच्छा होती, पण ते म्हणाले नाही आत्ताच ते कामासाठी बाहेर गेले. साधारणपणे 90च्या दशकामध्ये जी भेट व्हायची होती ती भेट होऊ शकली नाही. पण नियतीच्या मनामध्ये काय असतं बघा, तात्यांच्यामुळे मकरंदजींची भेट प्रत्यक्ष आज झाली. आणि मी जे म्हणालो की साधारणपणाने ज्या मातीतून माणसं येतात त्या मातीचं ऋण फेडण्यासाठी मग ते तात्या असू देत किंवा मकरंदजी असू देत, मराठवाडा तसा हा दुष्काळग्रस्त भाग. मध्यंतरीच्या काळामध्ये दुष्काळ आणि शेतकऱ्यांनी केलेल्या आत्महत्या याच्यामुळे सर्वच माणसं तुमच्या माझ्यासारखी माणसं व्यथित होतात. पण त्यांच्यासाठी आपण काही करावं असं काही उमजत नाही. बऱ्याच वेळेला करावं असं वाटतं पण आपण त्या इच्छा मनातच विरून जातात. परंतु कलेच्या क्षेत्रात काम करत असताना मकरंदजींना असं वाटलं नाही
आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो आपल्याला त्याच्यामुळे नाव आणि गाव आहे, समाजामध्ये प्रतिष्ठा आहे आणि ह्या गोष्टींचा वापर देखील समाजाच्या हितासाठी करता येऊ शकतो. आणि म्हणून नाना पाटेकर आणि त्यांनी एक नाम नावाची संस्था सुरू केली. त्याच्यातून जे कामं करतात आणि मला असं वाटतं त्याच पद्धतीची कामं ह्या प्रवराच्या नगरीमध्ये आपण उभी केलेली आहेत. कामाचं स्वरूप वेगळं असेल पण ध्येय आणि हे सर्व वेगळ्या पद्धतीचं असेल. आत्महत्यांना रोखण्यापासून ते धरणातून गाळ काढून आणि ती जी पोयट्याची जमीन आहे ती पुन्हा शेतकऱ्यांना देऊन आणि त्याच्यातून पुन्हा आणखी निर्मिती करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सर्व महाराष्ट्रभर ते हे काम करतात. आपल्या नगर जिल्ह्यातही त्यांनी निमगाव जाळीच्या शिकारी झाडं लावण्याचं काम केलेलं आहे. प्रेरणा एकच, असा माणूस तात्यांच्या सत्काराला मिळणं हा योगायोग नावाची गोष्टवरती तितकासा विश्वास नाही. इंग्रजीमध्ये त्याला कोइन्सिडन्स म्हणतात, पण हॅपन्स्टन्स नावाची एक गोष्ट अशी योजना करावी लागते तेव्हा अशी ही दोन माणसं एकत्र येऊ शकतात. अशी ही दोन माणसं ज्यांच्या हस्ते तात्यांचा सत्कार व्हायचा आहे ते मकरंदजी अणासपुरे हे आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. तेव्हा मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मी स्वागत करतो आणि तुम्हा सर्वांचंही मी स्वागत करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुलगुरू डॉक्टर व्ही.एम. मगरे सरांबद्दल मी इतकंच सांगेन की एका साखर कामगाराचं पोरगं प्रवरेतच फक्त कुलगुरू होऊ शकतं. डॉक्टर मगरे सर एका साखर कामगारांचे चिरंजीव होते. त्यांनी मुंबई विद्यापीठाचे ते कीर्ती कॉलेजचे प्राचार्य होते, फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य होते, कीर्ती कॉलेजचे प्राचार्य होते, SNDT युनिव्हर्सिटीचे उपकुलगुरू होते. अशा मगरे सरांसाठी आपण एक बार टाळ्या वाजवूयात. यानंतर 7च्या आत घरात या चित्रपटातील ढाले पाटलाचं पोरगं विखे पाटलांच्या सत्काराला येतं. आपण मुख्य सत्कार समारंभाकडे जाणार आहोत. मी आपल्या परंपरेप्रमाणे सिने अभिनेते व नाम फाउंडेशनचे संस्थापक श्री मकरंद अनासपुरे यांचा सन्मान कुलगुरू डॉक्टर मगरे सर यांनी करावा अशी विनंती मी त्यांना करतो. शाल, स्मृतिचिन्ह, साईबाबाची मूर्ती व पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचे देह वेचावया कारणी या आत्मचरित्राची प्रत असे या सत्काराचे स्वरूप आहे. माझा मराठीचा झेंडा भाळी पंढरीची माती का पुसशी विठ्ठला कैसा झेंडा घेऊ हाती. धन्यवाद सर. यानंतर या सोहळ्याचे अध्यक्ष व प्रवरा मेडिकल ट्रस्टचे विश्वस्त श्री M.M. पुलाटे साहेब यांचाही सन्मान कुलगुरू डॉक्टर मगरे सर यांनी करावा अशी विनंती मी त्यांना करतो. काही माणसांचा संस्थांच्या जडणघडणीत महत्त्वाचा वाटा असतो. असेच प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी काम केलं पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील व पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या समवेत ज्यांना काम करण्याची संधी मिळाली असे आजचे प्रमुख पाहुणे डॉक्टर NS मस्के सर यांचाही सन्मान निवृत्त व्हाईस एअर मार्शल डॉक्टर राजवीर भलवार यांनी करावा अशी विनंती मी त्यांना करतो. NS मस्के सर.
शाल, रोपटं आणि स्मृतिचिन्ह असं या सत्काराचं स्वरूप आहे. तात्यांच्या यशामध्ये ज्यांचा अगदी 50% नाही तर 100% वाटा आहे अशा आपल्या प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या विश्वस्त व आपले आधारस्तंभ सौ सुवर्णाताई विखे पाटील यांचा सन्मान डॉक्टर सुजाता सावंत यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या विश्वस्त सौ प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या विश्वस्त सौ मोनिकाताई स्वप्नील सावंत यांचाही सन्मान डॉक्टर सुजाता सावंत यांनी करावा अशी विनंती मी त्यांना करतो. प्रवरा मेडिकल ट्रस्टचे विश्वस्त कल्याणराव आहेर पाटील यांचा सन्मान डॉक्टर रवींद्र मणिगर सर यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. चिरंजीव ध्रुव विखे पाटील यांचा सत्कार प्राध्यापक के.व्ही. सोमसुंदरम सर यांनी करावा अशी विनंती मी त्यांना करतो. यानंतर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर व्ही.एन. मगरे सर यांचा सन्मान डॉक्टर राकेश सिन्हा सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. धन्यवाद सर. माणसं घडवणं आणि सांभाळणं ही जगातली सगळ्यात अवघड प्रक्रिया आहे. त्यात समाजातील अत्यंत दुर्लक्षित घटक असलेल्या दिव्यांग लोकांचं पुनर्वसन करायचं ही तर त्याहून अवघड गोष्ट. मात्र पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी दिव्यांग व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रवरा मेडिकल ट्रस्टमध्ये 24 दिव्यांगांना नोकरी देत त्यांच्या उदरनिर्वाहाची सोय करत त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं. त्याच्याही पुढे जाऊन डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनी परदेशाच्या धर्तीवर आपल्या रुग्णालयात श्रीमती सिंधुताई विखे पाटील स्पायनल कॉर्ड इंजुरी रिहॅबिलिटेशन सेंटरची स्थापना केली. यातून आता उपचार घेऊन सक्षम झालेल्या श्री अजित भास्कर यांची युरोपातील हॉस्पिटलच्या धर्तीवर आपल्याकडं रिहॅब कोच म्हणून नेमणूक करत त्यांनाही आधार दिला आहे. शांततेतही कार्य करता येतं. अशाच अजित भास्कर यांचा सत्कार अभिनेते श्री मकरंद अनासपुरे व डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनी करावा अशी मी विनंती त्यांना करतो. मंजिले उन्हीं को मिली है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, होठों से उड़ान होती है.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा. कोविड महामारीच्या काळात आपल्या परिवारातली काही सदस्यांचं दुःखद निधन झालं, त्यांचे संसार उघड्यावर आले. पण अशा महिलांसाठीही प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि तात्या खंबीरपणे उभे आहेत. त्यातल्या काही महिलांना नोकरी देण्याचाही निर्णय त्यांनी घेतलेला आहे. पण आज अशा महिलांना आपण शिलाई मशीन तात्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं देत त्यांना पायावर उभं करण्याचा प्रयत्न करतो आहोत. मी श्रीमती कल्पना दीपक जडगुले, श्रीमती सुनीता शिवाजी परबत, श्रीमती विमल सुनीता भुसाळ, श्रीमती हिराबाई दत्तात्रय पठारे, श्रीमती लता थोरात, श्री रतनबाई पगारे, श्री सविता शंकर निर्मळ, श्रीमती शोभा राजेंद्र तांबे, श्रीमती रेणुका सोमनाथ सोनवणे व श्रीमती नंदिनी नामदेव कोर्डे यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. आपण प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या शिलाई मशीनचा स्वीकार करावा व यानंतर आपले शिलाई मशीन आपल्या घरपोच केले जातील. आभाळ फाटलं म्हणून कोणी घाबरायचं नसतं. ज्यांच्या आयुष्यात संकट आली अशा हजारो लोकांच्या बरोबर प्रवरा मेडिकल ट्रस्ट व प्रवरा परिवार नेहमीच उभा असतो. त्यातलाच हा एक उपक्रम. हॅलो, धन्यवाद. ताईंना सगळ्यांना विनंती आहे की आपण व्यास कार्यक्रमानंतर परत एकदा भेटूयात. कार्यक्रमात व्यत्यय नको आपल्यास विनंती आहे, प्लीज. यानंतर संयोजन समितीच्या वतीनं 2 मिनिटाची ध्वनी चलचित्र फिल्म अर्थात डॉक्युमेंटरी तयार केली आहे. आपण ती डॉक्युमेंटरी बघून मग तात्यांच्या सत्काराकडे जाणार आहोत. संकट जेव्हा अधिक गडद होतात तेव्हा झाडांनी मुळांच्या साह्यानं मातीशी अधिक घट्ट जोडून घ्यायचं असतं. हा पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांनी घालून दिलेला वसा आणि आपण कायम आपल्या माणसांबरोबर उभं असलं पाहिजे. यासाठी थिंक ग्लोबली ॲक्ट लोकली हा पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचा विचार घेऊन डॉक्टर राजेंद्र विखे पाटील आजही आपली वाटचाल अविरतपणे करताना दिसतात. शहरात संस्था काढणं सहज शक्य असतानाही केवळ जेथे सुविधा नाहीत तेथे काम करायचं हा आजोबा आणि वडिलांचा वारसा आजही डॉक्टर राजेंद्र विखे पाटील जोपासत आहेत. प्रवरा आरोग्य अभिमत विद्यापीठ आणि प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य आणि ग्राम विकासाचं त्यांचं कार्य अखंडपणे सुरू आहे. प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षी 10 लाख नागरिकांना ग्रामीण भागात अल्प दरात आधुनिक आरोग्य सुविधा देण्यासाठी झटणारा हा आरोग्य दूत
अकोले तालुक्यातील दुर्गम भागात आदिवासी बांधवांना मोटार बाईक अँब्युलन्सच्या माध्यमातून आरोग्य सुविधा देण्यासह त्यांच्या सुखदुःखात एकरूप होत डॉक्टर अब्दुल कलाम यांचं पूरा मॉडेल राबविणारं नेतृत्व म्हणजे डॉक्टर राजेंद्र विखे पाटील होय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात गेली 20 वर्ष सिनेट सदस्य म्हणून विविध पदांवर काम करताना ग्रामीण भागातील महाविद्यालयं ही विद्यापीठाचे मुख्य घटक असले पाहिजेत यासाठी त्यांनी कायम आवाज उठवत आग्रह धरला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही जागतिक दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी प्रवरा आरोग्य अभिमत विद्यापीठानं 23 परदेशीय विद्यापीठांशी करार करून जागतिक दर्जाच्या शिक्षणाच्या संधी नगर जिल्ह्यातील 7,000 विद्यार्थ्यांना डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनी उपलब्ध करून दिली. कोरोना महामारीच्या संकट काळात देशात सर्वप्रथम स्वतंत्रपणे कोविड रुग्णालय फक्त 6 दिवसात उभारत आज अखेर 5,000 कोविड रुग्णांना मोफत आरोग्य उपचार देणाऱ्या या आरोग्य महर्षीस संयोजन समितीचा मानाचा मुजरा. आओ दुआ करो, आओ दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत. एक चिराग काफ़ी है, कई अंधेरों पे भारी है, कई अंधेरों पे भारी है. मी सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांना विनंती करतो, आपण प्रवरा मेडिकल ट्रस्टचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, चेअरमन व कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांच्या अभिष्ट चिंतन निमित्तानं सत्कार करावा. बीज जसे अंकुरते मनी कल्पना येते व्याकुळ हात तुळतुळ फुटते खोल कुठे गलबलते कल्लोळात मनाच्या बीज चमकुनी जाते शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकाच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. बीज जसे अंकुरते मनी कल्पना येते व्याकुळ हात तुळतुळ फुटते खोल कुठे गलबलते कल्लोळात मनाच्या बीज चमकुनी जाते शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकाच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. बीज जसे अंकुरते मनी कल्पना ये. धन्यवाद सर. धन्यवाद सर. बुजुर्गों का आशीर्वाद जहाँ कहाँ होता है, बुजुर्गों का आशीर्वाद जहाँ कहाँ होता है, ठंडक वहाँ भी होती है, सूखे पेड़ का छाया जहाँ होता है. प्रवरा मेडिकल ट्रस्टचे माजी विश्वस्त डॉक्टर NS मस्के सर यांना विनंती करतो की आम्हास मार्गदर्शन करावं व तात्याने आपण आशीर्वाद द्यावेत. डॉक्टर NS मस्के सर.
आज या वाढदिवसाच्या निमित्ताने मुद्दाम उपस्थित झालेलो आहे. संस्थेच्या सुरुवातीच्या काळापासून मी या संस्थेची प्रगती पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे आणि साहेबांच्या बरोबर मी जरा खासदार साहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे सुरुवातीच्या काळापासून. याचा मोठा मला अभिमान आहे. सुरुवातीला जेव्हा एक हॉस्पिटल सुरू झालं, प्रवरा हॉस्पिटल, 300 बेड हॉस्पिटल, येथील
सन्माननीय डॉक्टर Right, hi folks. Right, so I'm doing these videos kind of sort of to remind myself, just in case I forget, but I thought I'd share what I'm doing here on video also, just in case it's of benefit from somebody else, and I can दिवस ही संस्था अधिक बळकट करण्यासाठी, या संस्थेचं नाव जगाच्या पाठीवर आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांच्या या वाटचालीला मी आणि आपण सर्व शुभेच्छा देऊया, त्यांचं अभ्यासचिंतन करूया. त्यांच्या कार्याबद्दल या ठिकाणी उपस्थित असलेले बहुसंख्य जे काही प्रेम करणारे आपण जाणताच आहात की त्यांच्यावर ही जी काही मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे ती ते किती यशासांगपणे पार पाडतायत. आपल्या सर्वांना बरोबर घेऊन ते काम करतायत. मध्यंतरीच्या काळामध्ये जो काही एक साथ आली कोरोनाची, त्याच्यावर मात करण्यासाठी सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये देशाच्या आव्हानाला साथ देऊन त्यांनी एक फार मोठ्या प्रकारचं धाडस या ठिकाणी केलं आणि जे काही मृत्यूचा जो दर होता तो अतिशय अल्प करून, आणि या ठिकाणी येणारे जे काही आहेत वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे पालक असतील, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी असतील, त्या सर्वांना याच्यातून एक प्रकारचं दिलासा दिलात. हे फार मोठं काम त्यांनी या काळात केलेलं आहे. त्यांच्या संपूर्ण कार्याची मी आपल्याला जाणीव करून द्यावी अशातला काही भाग नाही आहे. ते शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुणे विद्यापीठाचे, आता सरस्वतीबाई फुले विद्यापीठाचे अनेक वर्ष सिनेट मेंबर, गव्हर्निंग काउन्सिलचे मेंबर, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या कामाचा ठसा उमटवला आहे. त्यांच्याबद्दल कितीही बोलावं तरी ते फार थोडंच आहे. या संपूर्ण परिसराला ते नवीन आहेत असं काही नाही आहे. त्यांच्या कामाबद्दल मी आपल्याला सांगावं हे पण नाही आहे, कारण एकच आहे की या परिसरामध्ये माझंही सुद्धा जवळ 50-60 वर्षापासून त्यांच्याबरोबर, त्यांच्या कुटुंबियांबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली आहे. त्यामुळे आणि आपणही सर्व ते या परिसराचं त्यांचं ही संपूर्ण कार्य जाणतात. मी या निमित्ताने त्यांना त्यांचं यापुढचं दीर्घ आयुष्य आरोग्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद. धन्यवाद सर. चिरा चिरा घडावा, कळस कीर्तीचा चढवावा. प्रवरा मेडिकल ट्रस्टचे चेअरमन व आपल्या
आरोग्य अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील साहेब यांना विनंती करतो आपण आपल्या सत्काराला उत्तर द्यावं. आपले तात्या. आज बरोबर आज ज्यांच्या हस्ते माझा सन्मान झाला ते प्रसिद्ध सिने अभिनेते व नाम फाउंडेशनचे संस्थापक श्री मकरंजी अनासपुरे, प्रॉवर मेडिकल ट्रस्टचे विश्वस्त वाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री पोलाटे साहेब, माझी विश्वस्त व आम्ही बरेच वर्ष एकत्र काम केलेले डॉक्टर मस्के, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मगरे सर, ट्रस्टचे विश्वस्त व माझ्या पत्नी सुवर्णाताई विखे, श्री मोनिका सावंत इनामदार, श्री कल्याणजी आयर पाटील, श्री ध्रुव पाटील, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व प्रवरा परिसरातले आपण सर्व माझे बंधू आणि भगिनीनो व पत्रकार मित्रांनो, आज आपण फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि आपला जास्त वेळ न घेता मी फक्त काही गोष्टींचा इथं उल्लेख करू शकतो की आपण सर्व ह्या गोष्टीला साक्ष आहात की हे सर्व ज्यावेळी सगळं उभं राहिलं त्यावेळी खासदार साहेब व पद्मश्री उभं केलं आणि मग ते गेल्यानंतर आपण पुढे काय आपल्याला हे पुढं संस्था पुढे न्यायची आहे आपल्याला म्हणून आपण आणि ह्या संस्थेच्या एका छताखाली अशा विविध संस्था उभ्या राहावा म्हणून आपण मागच्या वर्षी आपण आयुर्वेदिक कॉलेजला सुरुवात केली. त्याचं बांधकाम आता ह्या वर्षी सुरुवात होत आहे. तसंच आपण खासदार साहेबांची इच्छा होती की एक रिसर्च फाउंडेशन व्हावं की ज्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय रिसर्च ह्या संस्थेमध्ये व्हावं म्हणून आपण त्यांच्या नावाने आंतरराष्ट्रीय रिसर्च फाउंडेशन सुरू केलेलं आहे. आणि ते करत असताना आपण जवळजवळ 32 विद्यापीठ जे परदेशातले आहेत त्यांच्याबरोबर कोलॅबरेशन केलेलं आहे. त्यात सर्वात मोठं नाव म्हणजे की आपण सर्वांना माहीत आहे की ह्या जगामध्ये जे नोबेल प्राईज दिलं जातं त्यामधलं मेडिसिनचं नोबेल प्राईज हे करोलिन्स्का युनिव्हर्सिटी स्वीडन देतं आणि त्या विद्यापीठाला आपण करार केलेला आहे. ही सर्वात मोठी अभिनंदन गोष्ट आपल्यासाठी. आणि यातच हे करत असताना याच्यातनं बराच रोजगारसुद्धा आपल्याला निर्माण होतो. आणि हे रिसर्च करत असताना आपलं संस्थेचं नाव कुठं मोठ्या ठिकाणी जावं म्हणून आपण हे सर्व काम सुरू केलेलं आहे. आपण हे सर्व करत असताना या ठिकाणी बऱ्याच मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केलं. आपण विविध सुखसुविधा आपण इथं सुरुवात केलेली आहे. व ह्या निमित्तानं ह्या कार्यक्रमातून एक मी घोषणा इथं करू शकतो की सर्वात मोठं इंटेन्सिव्ह केअर युनिट महाराष्ट्रातलं आपण उभं करणार आहोत. आज आपण पाहतो की ICUमध्ये किती अडचण निर्माण होती. पेशंटला व्हेंटिलेटर नसते, ICU नसतं. पण आम्ही जसं मागच्या वाढदिवसाला आम्ही निर्णय घेतला की आयुर्वेदिक कॉलेज सुरू करायचं तसंच ह्या वाढदिवसाला आपण हा निर्णय घेतो की आपण महाराष्ट्रातलं सर्वात मोठं इंटेन्सिव्ह केअर युनिट सुरू करत आहोत की ज्यामुळे ह्यामध्ये इथं कोणी येणाऱ्या पेशंटला व्हेंटिलेटरची सुविधा मिळणार नाही असं काय होणार नाही. कोणी असो किती पैसा असो पण त्या सर्वांना आपण ही सुविधा देणार आहोत. हे सर्व करत असताना 2 गोष्टीचा मी इथं उल्लेख करू शकतो की एक आपण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करत आहोत आणि ह्याच वर्षी आपण जे डायग्नोसिससाठी जे मोठं उपकरण असतं ज्याला पेट स्कॅन आहे ते पण पेट स्कॅन आपण लवकर ह्या संस्थेत उभं करणार आहोत. ह्या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो. बाकीच्यांनी सगळ्यांनी उल्लेख केला भाषणामध्ये जसं कोविडचं आपण सुरू केलं. कोविड हॉस्पिटल ज्यावेळी सुरू केलं त्यावेळी प्रार्थना एकच केली होती की कोणी रुग्ण येऊ नये म्हणून. पण जसे जसे हॉस्पिटलमध्ये पेशंट यायला लागले बाहेरचे पेशंट आणि विशेषतः म्हणजे ह्या हॉस्पिटलचे जे काही कर्मचारी आहेत डॉक्टर्स असतील, नर्सेस असतील, क्लास 4 असतील, आपण मागच्या वर्षी त्यांचा आपण सत्कार केला. पण एक नक्की सांगू इच्छितो आपल्याला सर
की ह्या संस्थेमध्ये जी कोणी व्यक्ती आहे, जे डॉक्टर असेल, नर्स असेल आणि जे क्लासवर्क वर्कर असतील, कर्मचारी सगळ्यांनी ही संस्था आपली आहे आणि हा पेशंट आलेला हा इथून व्यवस्थित घरी गेला पाहिजे. दिवसरात्र काम करून हे लोकांनी खरंच ह्या कोविड सेंटरला खूप मनापासून काम केलं. मी त्या सर्वांचे मी आभार मानतो परत एकदा. आणि आज अशी परिस्थिती आहे की आज आपल्या कोविड सेंटरला एकच पेशंट आहे. म्हणजे रोज आपलं पेशंट आपल्याकडे पेशंट असायचे. हे केवळ ह्या सगळ्या हे समोर जे आपल्यासमोर जे आमचे जे डॉक्टर मंडळी जे बसलेले आहेत, हे सर्वांचं जे योगदान आहे, दिवसरात्र काम करणे, कुठल्या गोष्टीचा विचार न करता, कुठल्या गोष्टीच्या अडचणीचा विचार न करता अहोरात्र काम करत राहिले, त्याचं हे सगळं फळ आहे. आपण जे सगळं पाहतात की कुणी पेशंट असो, गरीब असो, श्रीमंत असो, त्याला तीच ट्रीटमेंट दिली जाते. इथे काही आपल्यासमोर आमच्यासमोर काही सिनियर मंडळी इथे बसले आहेत, जे कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत, कडूसाहेब, त्यांना माहिती आहे, तेही ॲडमिट होते. आणि हे सर्व करत असताना एका व्यक्तीचं नाव मी जर घेतलं नाही तर ते मला थोडंसं मनाला खटकेल. ते म्हणजे आमचे डॉक्टर राहुल कुंकलोट. तो माणूस स्वतः आजारी असताना त्यांनी सर्व हॉस्पिटलचं, कोविड हॉस्पिटलचं डे अँड नाईट खूप सेवा केली त्यांनी. म्हणून मी त्यांचे आभार मानतो सर्वांच्या वतीने. आणि त्यांनी स्टेजवर येऊन मी मकरंद अनासपुरे सरांना विनंती करतो की त्याने आपण त्यांचा सत्कार करावा म्हणून. राहुल कुंकुलोल, आपण कृपया स्टेजवर यावे. तर आम्ही जर यांचा सत्कार केला नाही तर ते कुठेतरी जे अर्धवट काम राहिल्यासारखं असं म्हणून आपण शेवटी एकच सांगेल की हे सगळं काम करत असताना आम्हाला खूप मोलाचं सहकार्य झालं. ते म्हणजे आमचे मोठे बंधू आमदार राधाकृष्ण विखे पाटील आज अधिवेशन चालू असल्यामुळे येऊ शकले नाही. आणि डॉक्टर सुजय विखे, या दोघांचा जर नामोल्लेख केला नाही ते योग्य होणार नाही. कायम अडचणी काळात ते कायम आमच्या पाठीशी उभे राहिलेत आणि त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आपण सर्व इथं उपस्थित राहिलात, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मकरंदजी, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की जेव्हा आम्ही 6 दिवसात तात्यांनी कोविडचं हॉस्पिटल उभं केलं, त्याच्या उद्घाटन समारंभात खूप सारे प्रेसची लोकं आली होती. आणि त्यावेळेस तात्यांनी त्या बाईटमध्ये सांगितलं होतं की माझी फक्त एकच इच्छा आहे की हे हॉस्पिटल चालू नये. लोक आपलं दुकान चालावं यासाठी काय काय करतात. असा हा लोकांची काळजी घेणाऱ्या माणसासाठी आपण परत एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. यानंतर 2007 साली पुणे फेस्टिवलमध्ये माझी आणि मकरंदजींची गाठ झाली. आणि मी त्यांना विचारलं, ते प्रॅक्टिसला आलेले होते कार्यक्रमासाठी. मी त्यांना म्हणालो, साहेब मी पत्रकार होतो. मी त्यांना म्हणालो, सर एक विनोद सांगा. त्यावेळेस ते म्हणाले, आईले हे भारी आहे की गायक आला तर गाऊन दाखवा, तबलावादक आला तर तबला वाजून दाखवा. सर माझी विनंती आहे की आपण आम्हास मार्गदर्शन करावं. श्री मकरंद अनासपुरे. राम राम. प्रवरा ग्रामीण आरोग्य अभिमत विद्यापीठाचे कुलपती माननीय डॉक्टर राजेंद्रजी विखे पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आज मंचावर उपस्थित असलेले माननीय पुलाटे सर, डॉक्टर मगरे सर,
मस्के सर, मोनिकाताई, ध्रुव विखे पाटील, माननीय श्री कल्याणरावजी आहेर पाटील, मंचावरील इतर सर्व मान्यवर आणि आज ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे ते डॉक्टर राजेंद्रजी विखे पाटील, त्यांच्या सौभाग्यवती सुवर्णाताई यांना सगळ्यात आधी मी मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुरारोग्य लाभो अशा सदिच्छा माझ्या वतीनं सगळ्यात आधी देतो. कारण अशी माणसं समाजात असणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. तोपर्यंत समाजाचं टिकणं हे अस्तित्वात राहील यावर माझा विश्वास आहे. आता सकाळपासून मी आज तात्यांशी बोलतो आहे. मी पण तात्या म्हणलं तर चालेल ना? नाही तर तुम्ही म्हणाल काय आगाऊ पाहुणा आला आणि तर मी खेड्यातलाच माणूस असल्यामुळं पहिलं म्हणलं. सकाळपासून तात्यांशी बोलतो आहे, बघतो आहे. मी आल्या आल्या एक छोटीशी फिल्म बघितली. पद्मश्रींबद्दल आम्हा सर्वांना खूप आदर आणि अभिमान यासाठी आहे. त्यांच्याविषयी मला एक तात्पर्य कथा सांगायला आवडेल. एका गावामध्ये पाऊस पडत नव्हता, दुष्काळ होता आणि लोकांनी विचार केला की आपण सगळे मिळून गावाबाहेरच्या डोंगरावर जाऊ, प्रार्थना करू देवाची आणि त्याला प्रार्थनेतून विनंती करू की बाबा पाऊस पाडा आमच्याकडे. दुसऱ्या दिवशी सगळा गाव निघाला. त्यामध्ये एक छोटासा मुलगा होता, त्याच्या हातात छत्री होती. गावातला ज्येष्ठ माणूस म्हणाला, अरे आपण प्रार्थना करायला चाललोय पाऊस पडावा म्हणून, तू छत्री घेऊन कसं काय चाललाय, पाऊस नाही आपल्याकडे. तर तो मुलगा म्हणाला, मी प्रार्थना केली की पाऊस पडेल. पद्मश्रींबद्दल मला असं वाटतं, कधीतरी एक छोटंसं बीज त्यांनी रोवलं त्या काळामध्ये आणि आज त्याचा वटवृक्ष, त्याखाली किती पांथस्त, किती पिढ्या येऊन गेल्या, किती जणांनी त्याची फळं चाखली, किती जणं चाखतायत, किती जणं चाखणार आहेत. ही दीर्घ परंपरा असते. त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी इतका समृद्ध वारसा नुसता जपलाच नाही आहे, तो वाढवण्याचं ते काम करतायत. ही माझ्या दृष्टीनं अतिशय आनंदाची, अभिमानाची गोष्ट आहे. त्याबद्दल मी तुम्हा समस्त कुटुंबियांचे सगळ्यात आधी अभिनंदन करतो. शेक्सपियर जसं म्हणतो की आपण जग हे एक नाटक आहे, रंगमंच आहे आणि आपण सगळी पात्र आहोत. फक्त शेक्सपियरसारखा नाटककार पात्रांची वाक्य लिहितो. या जगाच्या रंगमंचाचा जो डायरेक्टर आहे, ज्याला आपण देव असं संबोधतो, तो सगळ्यांना पाठवतो खरं, पण तो काही डायलॉग्स लिहून देत नाही. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ते पात्र साकारायचं असतं, तुम्हीच ठरवायचं असतं काय व्हायचं काय नाही व्हायचं. मला नेहमी असं वाटतं, विचार हा माणसाला घडवतो किंवा बिघडवतो. प्रत्येक टिळा लावलेला माणूस हा धार्मिक असतो यावर माझा विश्वास नाही, त्याबद्दल मला माफ करा. कोपऱ्यात भेटलो तो मारा, पण विचार हा घडवतो किंवा बिघडवतो. म्हणजे एका गावात एक दिवस 2 कार्यक्रम ठरले. एक कीर्तनाचा होता आणि एक लावणीचा होता. 2 मित्र, एक टिळ्यावाला एक बिनटिळ्यावाला. टिळ्यावाला म्हणला चल देवळात जाऊ, आज चांगलं कीर्तन आहे. बिनटिळ्यावाला म्हणला नकोय, म्हणला लावणीचा कार्यक्रम आहे, आपल्याकडे नेहमी थोडीच येतो, म्हणला पाहू आपण तिकडं. दोघांमध्ये आधी चर्चा झाली, नंतर वाद झाला. मग टिळ्यावाला कीर्तनाला गेला, बिनटिळ्यावाला लावणीला गेला. विचार कशी गंमत करतो पहा. मंदिरात बसलेल्या टिळ्यावाल्याला हळूहळू कीर्तनकार आउट फोकस दिसायला लागला आणि त्याला वाटलं कोणची लावणी चालू असेल गड्या आता, कायच बाई नाचत असेल आता. समोर बुवा बोलतायत आणि त्याचं लक्ष नाही, त्याचं लक्ष वेधलंय त्या लावणीने. आणि जो लावणीला बसलाय
त्याला थोड्या वेळाने बाई आउट फोकस झाली आणि त्याला वाटलं काय आपण लाईफ असं बरबाद करायला लागलो, जायला बेकार ना द्या काय महाराज सांगत असतील, ह्या म्हणला. तर विचार माणसाला घडवतो किंवा बिघडवतो. जी माणसं चांगला विचार करतात त्यांच्याकडनं खूप मोठी कृतिशीलता होते. 7 दिवसात कोविड हॉस्पिटल उभं करणं, आणि मला असं वाटतं की भारतातलं हे एकमेव कोविड सेंटर असेल जिथे कुठलाही वादविवाद घडलेला नाही. म्हणजे आम्ही काही ऐकलं नाही ऑक्सिजन कमी आहे किंवा रेमडेसिवीर नाही आहे वगैरे असले काही भानगडी आम्ही ऐकल्या नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं तात्या, मला तुमच्याविषयी अभिमान यासाठी वाटला की तुम्ही सगळं श्रेय डॉक्टर राहुलला दिलं, आणि हीच महत्त्वाची गोष्ट असते. कारण माणसं राजकीय क्षेत्रात असतात त्यावेळी आम्ही श्रेयवादाच्या लढाया बघतो, आणि त्या बघून मग आम्हाला विनोद सुचतो ना, आम्ही आपले विनोदी नडबा, आम्ही त्या गमती जमती बघतो. छोट्या छोट्या गोष्टींसाठी श्रेय लाटणारी मंडळी असतात. पण आपण श्रेय देणं ह्यातला जो आनंद आहे तो आज तुम्ही ज्या पद्धतीने इथे मिळवलात तो मला फार स्पृहणीय, महत्त्वाचा आहे, आणि ते माझ्या कायम लक्षात राहील. तात्यांशी बोलताना तात्या म्हणाले, जुन्या काळामध्ये इथे एक डोंगर होता, डोंगरावर काही शेंदूर लावलेले दगड होते. आपण खूप श्रद्धाळू मंडळी आहेत तशी. मग त्यांना कोणीतरी सांगितलं त्याला पायऱ्या केल्या की मग ते त्यातली चांगली एनर्जी ही सगळी ह्या संस्थेला मिळेल, आणि त्यांनी ते केलं. संस्कृती आणि परंपरा ही फार श्रद्धेय डोळसपणे पाळणं ही फार महत्त्वाची गोष्ट येतात, आणि ही तुम्ही करताय त्याबद्दलही तुमचं अभिनंदन. कारण संस्कृती आणि परंपरा आपण जर जपली नाही, आज सकाळी पण तात्या आले त्यावेळी सगळ्या गावकऱ्यांनाच भेटून पहिला सोहळा तिथंच केला त्यांनी, म्हणजे खरा वाढदिवस तिकडंच केला, आपल्याला भेटायला आले तुम्ही करा वेगळा. पण मला ती महत्त्वाची गोष्ट असते, संस्कृती आणि परंपरा जपणं ही फार अलीकडच्या काळात तशी दुर्मिळ गोष्ट होत चालली. इंग्रजी ही काय आपली मातृभाषा नाही आहे, पण इंग्रजी अलीकडे भाषेच्या ऐवजी फॅशन होत चालली आहे, ती असणं महत्त्वाची असं ते वाटू लागलेलं आहे. पण आपली संस्कृती आणि परंपरा आपण जपणं हे आपलं महत्त्वाचं आद्य कर्तव्य आहे. नाही तर काय होईल, एका गावामध्ये एक समाजसेवक होता, तो लोकांची खूप कामं करायचा. एक दिवस गावात मोठा कार्यक्रम ठरला आणि सगळे म्हणले, अण्णा तुम्ही आज अध्यक्ष व्हा कार्यक्रमाचे. अण्णा म्हणले, मला कशाला? नाही नाही म्हणले, तुम्ही सिनियर मोस्ट पर्सन आहेत, तुम्ही व्हा म्हणले अध्यक्ष. बरं म्हणले, पण कपडे चांगले घाला गाड्या. ते म्हणले, कपड्यात काय आहे? नाही म्हणले, अध्यक्षाचे कपडे चांगले पाहिजे. तुम्ही कसं धोतर, 3 गुंडीचा शर्ट, गांधी टोपी, गमछा बेकार दिसतं म्हणले, फॅशनचा चांगला कपडे घाला. अण्णा म्हणले, ठीक आहे. ते बाजारात गेले, त्यांनी शर्ट पॅन्ट विकत आणला. घरी आणून बघितलं शर्ट पॅन्ट घालून, तर पॅन्ट थोडी लांब झाली होती. मग बायको चुलीवर स्वयंपाक करत होती. बायकोला म्हणले, मंडळी संध्याकाळी कार्यक्रम आहे, मी अध्यक्ष आहे. म्हणले, ती पॅन्ट थोडी लांब झाली, जरा आपरी करून टीप मारा म्हणतात. बायको चुलीवर स्वयंपाक करत होती. म्हणले, आम्ही कुठं कुठं बघायचं, जा तुमच्या आईला सांगा, दिवसभर काय काम असतं त्यांना मला बोलण्याशिवाय, सारखे टोमणे मारीत बसतात, त्यांना सांगा. बरं म्हणले, आईकडे गेले. म्हणले, आई का संध्याकाळी कार्यक्रम आहे? आई म्हणली, बाबा म्हातारी कवर पुरर तुला, आता बायको करून दिली, लेख आहे, जा त्यांना सांग. म्हणले, मला देव देव करू देतो का नाही या वयात तरी? बरं म्हणले, लेकीकडे गेले. लेख म्हणली, आमचा रीतीवाला नवऱ्यावर डान्स आहे संध्याकाळी पाप, आणि ती तालमीला गेले. हे कंटाळे कपडे अलमारीत टाकले, गेले गावात कामं करायला. तासाभराने बायकोचं स्वयंपाक पाणी उरकलं, निवांत बसली. तिला आठवलं, बाय आज नवऱ्याचा कार्यक्रम आहे. तिने अलमारी उघडली, पॅन्ट काढली, विधभर कापली, टीप मारून ठेवून दिली. शेजारणीकडं गप्पा मारायला गेली. अर्ध्या घंट्याने म्हातारी आली. बाया म्हणली, ह्याला आई कवर पुरायच्या, आता तिने काढली, वितीपेक्षा जास्त कापली, टीप मारून ठेवून दिली. संध्याकाळी कार्यक्रमा अगोदर लेक आली. म्हणली, पप्पांचं असंच गडबडीच आहे. तिने विधभर कापली, टीप मारून ठेवून दिली. संध्याकाळी बरमुडा घालून उभे होते कार्यक्रमाला. तर आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचा बरमुडा होण्या अगोदर तिचं जतन करणं हे आपल्या सगळ्यांचं महत्त्वाचं कर्तव्य आहे.
तात्या, तुम्ही सर्व मंडळींनी हे केले हे महत्त्वाचं आहे. तुमचं मला स्लोगन खूप आवडले, थिंक ग्लोबली ॲक्ट लोकली. आणि मला वाटतं जग जिंकण्याचं हे साधन असू शकतं. आपण जगामध्ये काय चाललंय त्याचं ज्ञान घेऊया, पण आपल्या पद्धतीनं आपल्या माणसांना रुजेल अशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये ते रुजवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही सर्व मंडळी डॉक्टरी क्षेत्रात इतकं काम करणारी आहात आणि मला वाटतं ही पुण्यवान मंडळी असतात, कारण इतके पेशंट्स असतात, त्यांना तुम्ही इतक्या पद्धतीनं दिलासा देता आणि तुमच्याकडे देव म्हणून बघण्याची जास्त वृत्ती पेशंट लोकांची असते. डॉक्टर आयडास कडर सारख्या बाईने परदेशातनं येऊन आपल्याकडे जे काम केले महत्त्वाचं मोलाचं, हे आपल्याला विसरता येणार नाही. खूप डॉक्टर आहेत, डॉक्टर प्रकाश आमटे आहेत, डॉक्टर बाबा आमटे आहेत, आपल्याकडची खूप ऋषितुल्य मंडळी. आणि देव पण असा मिश्किल आहे की त्यांनी लौकिक जगामध्येच अलौकिकत्वाचे धागे गुंफून टाकलेले आहेत. ते कसे शोधायचे हा आपला प्रश्न आहे. म्हणजे मला नेहमी असं वाटतं, रील हिरोंना फॉलो करण्यापेक्षा जे रिअल हिरो आहेत त्यांना आपण फॉलो करणं जास्त गरजेचं आहे. आणि ते रिअल हिरो शोधणं ही आजच्या काळाची गरज आहे. आपण सर्वांनी मिळून ते शोधले पाहिजे. शेवटी काय असतं, आपण परीस शोधणं, त्या परिसाची गोष्ट लहानपणी ऐकलेली आहे. एका माणसाला परीस शोधायचा होता म्हणून तो समुद्र किनाऱ्यावर लोखंडाचा तुकडा घेऊन गेला, दिवसभर खड्यांना लावत बसला. एका टोकावरनं दुसऱ्या टोकापर्यंत खूप धावत पळत परिश्रम केले आणि संध्याकाळी मावळतीला जेव्हा तो दुसऱ्या टोकावर पोचला तेव्हा त्याने हातातल्या लोखंडाच्या तुकड्याकडे बघितलं, तेव्हा तो सोन्याचा झाला होता. त्या सगळ्या गडबडीमध्ये त्याचा परीस शोधायचा राहून गेला होता. पण आपण सगळ्यांनी मात्र निस्सीमपणे आपला परीस शोधणं आणि त्याला जपणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आज तात्यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे पण केलेले आहेत, जे प्रॉमिसेस केलेले आहेत, ते खूप महत्त्वाचे आहेत. आणि मला असं वाटतं की अखंडपणे हा पद्मश्रींपासून चालत आलेला हा दृष्टिकोनाचा जो त्याला आपण काय म्हणतो विजनरी असणं, ही विजनरी असणं ही त्या त्या प्रांताची गोष्ट आहे. आज तुमच्याकडे 150 खेडी जर तुम्ही त्यांच्यासाठी आरोग्यासाठी काम करत असाल तर ते इतकं मोठं आणि पुण्याचं काम आहे. आणि मला महत्त्वाचं वाटतं की कोविडमध्ये तुम्ही 3,500 पेशंट विनामूल्य तपासले. एकीकडे आम्ही बातम्यांमध्ये बघत होतो की बऱ्याच डॉक्टर मंडळींनी लूट केलेली, बऱ्याच हॉस्पिटल्सनी लूट केलेली, पण तुम्ही 3,500 रुग्णांना मोफत ज्यावेळी करता त्यावेळी ते सगळं, मला असं वाटतं की परमेश्वर नावाची गोष्ट आहे की नाही याबद्दल ह्या वादात मला पडायचं नाही, पुनर्जन्म आहे की नाही या वादात मला पडायचं नाही. पण मी आपला विनोदी कलाकार आहे, माझी अल्पमती आहे. मी असा विचार करतो की समजा असलाच पुनर्जन्म तर कसा असेल बा. म्हणजे एखाद्या माणसाने लबाडीने 1000 एकर जमीन जर लाटली असेल तर त्याचा पुढचा जन्म काय असेल, तर मला असं वाटतं बैल असेल. नांगर 1000 एकर. एखाद्या माणसाने चोरून लाटून समजा मोठा महाल उभा केला असेल तर त्याचा जन्म कुठला असेल, कुत्र्याचा असेल. तो दररोज भुंकून त्या महालासमोर सांगत असेल माझा आहे माझा आहे. वॉचमन, हाडे हे कुत्रं काय येतं काय माहीत दररोज. पण समंजसपणे बघणं ह्या गोष्टीकडे की मी जन्मलो, आपण प्रत्येकजण एक दिवस जाणार ह्या गोष्टीवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आपण जाणार ह्या गोष्टीवर आपण विश्वास ठेवला की आपल्याला समंजसपणे वागण्याचं. मी एक गोष्ट नेहमी सांगतो माझ्या भाषणामध्ये, एकनाथ महाराजांची आहे आणि ती खूप महत्त्वाची मला वाटते. मी वारंवार सांगतो पण ती फार महत्त्वाची आहे. असं एकनाथ महाराजांकडे एक दिवस एक माणूस आला आणि म्हणला, महाराज 2च प्रश्न विचारायचे. एक म्हणला, तुम्ही एवढे महाराज आहेत तर सांगा माझं भविष्य काय. आणि दुसरा प्रश्न असा आहे की लोकांनी तुम्हाला त्रास दिला एवढा तरी पण तुम्ही कसं काय म्हणजे त्यांना काही शिव्या घालीत नाहीत काही नाहीत. तर एकनाथ महाराज म्हणले, तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की तुझं आयुष्य यानंतर 8च दिवस राहिलेले. 8च दिवस राहिले म्हणले की त्यांनी हात जोडले निघूनच गेला. तो पुढच्या प्रश्नाचं उत्तर काय ऐकलं नाही. 8 दिवसच जगायचं म्हणला. घाबरून गेला, भेदरून गेला. 8 दिवस झाले, 9व्या दिवशी तो जागा झाला. त्यावेळी त्याच्या लक्षात आलं आपण जिवंत आहे. तो म्हणला ही महाराजाची कृपा आहे. महार तुरे पिढे घेऊन महाराजांकडे आला. महाराज म्हणले 8 दिवस काय केलंस. काही नाही म्हणला, खूप परेशानीत होतो.
सगळ्यांशी मी चांगलं वागायला लागलो म्हणला. बायकोला मारलं नाही मी. पोरं कोणत्या वर्गात आहे ते माहीत झालं. बारकं पोरगं 4थीत आहे, पोरगी 9वीत आहे. म्हातारी खोकत होती, तिला दवाखान्यात घेऊन गेलो. डॉक्टरला म्हणलं 4 पैसे घे, हिला बरं कर. भावकीतनं एकाबरोबर वाद होता म्हणला जमिनीच्या तुकड्याचा. त्याला म्हणलं घेऊन टाक तुकडा, काय आपल्याला उरावर घेऊन जायचं. त्याला देऊन टाकला वाद मिटविला. त्यांनी जेवायला बोलवलं, इतक्या वर्षाचं भांडण मिटलं. तर महाराज म्हणले कसं वाटलं? बरं वाटलं. तर ते म्हणले तुझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे. मी दररोज झोपताना आपलं आयुष्य 8च दिवसाचं आहे असं समजून झोपतो. मग मी सगळ्यांशी चांगलं वागू शकतो, मी कोणाला वाईट बोलत नाही. एवढ्या छोट्याशा आयुष्यामध्ये माणसं इतका जेव्हा धिंगाणा करतात त्यावेळी आपल्यालाच कुतूहल वाटायला लागतं. महात्मा गांधींनी एक फार छान गोष्ट सांगितली. ते म्हणले निसर्ग ही अशी शक्ती आहे ज्यामध्ये मुंगीचंही पोट भरायची ताकद आहे आणि हत्तीचंही पोट भरायची ताकद, पण एखाद्याची हाव भरायची ताकद नाही. तर माणसाच्या ग्रीडचं काय करणार, ती कशी भरणार? आज तुम्ही शिलाई मशीन वाटप केलं. गेली 6-7 वर्ष आम्ही नाम फाउंडेशनचं काम करतो. इतके हृदय प्रसंग पाहायला मिळाले आणि आम्ही साक्षीदार होता आलं याचा आनंद जास्त आहे. कोल्हापूरला आम्ही मदत निधीचं वाटप करत होतो तेव्हा पूजा राजमाने नावाची एक मुलगी होती. आई वडील आणि भावांनी आत्महत्या केली तिच्या कुटुंबानीच, आणि ही मामाकडे होती म्हणून वाचली. तर ती त्यावेळेस 10वीत होती आणि आमचा काहीतरी छोटा तुटपुंजा धनादेश 15-1 हजाराची मदत आम्ही देत होतो तेव्हा. तर तिचं नाव पुकारलं तर ती तिच्या मैत्रिणीला घेऊन आली. तर तिची मैत्रीण म्हणाली की तिला स्टेजवर बोलण्याचं तशी हिंमत नाही, पण तिने लिहिलेलं आहे तर मी वाचून दाखवते. म्हणून तिने लिहून वाचून दाखवलं. तर त्या मुलीने असं लिहिलं होतं की ही 15 हजाराची मदत मला नको, माझी एखादी मराठवाड्यातली बहीण जर हुंडा नसल्यामुळे आत्महत्या करत असेल तर तिच्या कुटुंबाला हे 15 हजार द्या. त्याच्यानंतर मनाचा मोठेपणा हा विषय आमच्यासाठी संपून गेला. म्हणजे काय हे आम्हाला कळलं. त्या मुलीला 10वीला 88% मार्क पडले. आता ती पुढे खूप चांगलं, अर्थातच जिचा विचार असा आहे तिचं आयुष्यात खूप चांगलं काहीतरी होईल याची खात्री आपण सर्वांना असते. एकीकडे हे सगळं पाहत असताना आज शिलाई मशीनचं आपण जे केलं आहे या भगिनींना आता आपण रोजगार पण आपल्या वतीनंच जर देणार असू तर खूप चांगले, कारण आपली इन्स्टिट्यूट मोठी आहे, दवाखाना आपले मोठे आहेत, दवाखान्याला लागणारे नॅपकिन्स असतात, गाऊन्स असतात, हे पण आपण त्यांच्याकडनं शिवून घेतले तर त्यांच्या रोजगाराला मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तात्या तुम्ही ज्या पद्धतीने हे सगळं चालवता, आपली माणसं जपून आपली माणसं एकत्र ठेवून हीच जगण्याची वृत्ती असली पाहिजे असं मला वाटतं. कारण एकट्या माणसाने मोठं होण्याचं कधी काही कौतुक नसतं, पण त्याने आपल्याबरोबर आपली सर्व माणसं मोठी केली हे श्रेय खूप मोठं असतं आणि पुण्याचं काम तेच खरं असतं. आणि त्या अर्थाने तुम्ही ते सगळं करता आहात याचा मनापासून आनंद आणि अभिमान वाटतो. तुमच्या या कार्याला मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. तुमच्या आरोग्याबद्दल प्रार्थना करतो. तुम्हा कुटुंबियांना पुनश्च एकदा सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि माझं हे मनोगत थांबवतो. मला आज बोलवलं त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे आणि एका चांगल्या सोहळ्याचा साक्षीदार होण्याचं भाग्य लाभलं याविषयी आनंद आहे. सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या बोलण्याला विराम देतो. जय जवान जय किसान. मकरंदजी, आपण अभिनेते म्हणून मोठे आहातच, पण शेतकऱ्याच्या आयुष्याला लागलेला शाप, असा आम्ही काय केला गुन्हा, उद्ध्वस्तेचा शाप पुन्हा पुन्हा. काल सूरज जाधवनं लाईट नाही म्हणून आत्महत्या केली, त्यावेळेस महाराष्ट्र रडला. सर, अशा या शेतकऱ्यासाठी आपण नाम फाउंडेशन्सच्या माध्यमातून जे काम करतात ते पुढच्या पिढीला नक्कीच मार्गदर्शन करणारं ठरेल. मी सगळ्या प्रेक्षकांना विनंती करतो की आपण नाम फाउंडेशनसाठी जागेवरती उभं राहून एकदा टाळ्यांचं क्लॅपिंग करूयात. नाम फाउंडेशन खरंच मोठं काम करते आहे. धन्यवाद. यानंतर आपण कार्यक्रमाच्या समारोप सत्राकडे जाणार आहोत. तत्पूर्वी काही महत्त्वाच्या सूचना.
आलेल्या पाहुण्यांना व उपस्थितांना विनंती आहे की व्यासपीठाच्या मागच्या बाजूस आपल्या लोणटेक देवीच्या दर्शनयोगे तात्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं महाप्रसाद ठेवलेला आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा. तसेच कोविड कारणामुळं प्रवरा मेडिकल ट्रस्टचे जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना लोणटेक देवीच्या पायथ्याला जे गॅरेजजवळ मैदान आहे तेथे महाप्रसादाची व्यवस्था केली आहे. कुणीही विद्यापीठ गीत झाल्याशिवाय जागेवरनं उठू नये. कार्यक्रम संपल्यानंतर याच ठिकाणी तात्या आपल्या शुभेच्छा स्वीकारतील. तत्पूर्वी केक कापण्याचा कार्यक्रम होईल. मी संपतराव वाळुंज सर विद्यापीठाचे कुलसचिव यांना विनंती करतो आपण आभार प्रदर्शन करावं, त्यानंतर विद्यापीठ गीत होईल. राजेंद्र विखे पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असणार आहे नाम फाउंडेशनचे संस्थापक आणि चित्रपटसृष्टीतील एक अग्रेसर नाव मकरंद अनासपुरे, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर. खरं तर हा गौरव दिन आनंदाचा दिवस आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील आणि श्रीमती सिंधुताई विखे पाटील यांचा समृद्ध वारसा घेऊन कार्यरत असणारे डॉक्टर राजेंद्र विखे पाटील तथा तात्या आज प्रवरा मेडिकल ट्रस्टचे अध्यक्ष आणि प्रवरा अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून धुरा समर्थपणे सांभाळत आहे. अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं, परंतु तात्यांनी नवीन उपक्रम राबवून या ठिकाणी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून या परिसरातील गोरगरीब जनतेला आरोग्याच्या उत्तम सुविधा त्यांनी या ठिकाणी निर्माण करून दिल्या. खरं तर दिवसेंदिवस वाढत जाणारे पेशंट आणि अभिमत विद्यापीठाच्या पूर्ण क्षमताने होणारे प्रवेश ही त्याची साक्ष आहे. अनेक क्षेत्रात त्यांनी काम केलं आहे. पुणे विद्यापीठाच्या मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य असताना त्यांच्या अध्यक्षतेखाली क्वालिटी इम्प्रूव्हमेंट प्रोग्राम अंतर्गत जी कमिटी स्थापन केली त्याने पुणे विद्यापीठातल्या जवळपास 700 महाविद्यालयांना भरीव प्रकारचं अनुदान दिलं. पुणे विद्यापीठाचं अहमदनगर येथे सब सेंटर सुरू व्हावं म्हणून तात्यांनी खूप प्रयत्न केले, त्याला यश आलं. ते सेंटर पुढं या ठिकाणी सुरू झालं. अनेक कामं त्यांनी या ठिकाणी पार पाडलेले. अशा या तात्यांच्या आजचा हा जो वाढदिवस आहे, खरं तर तात्या हे कुटुंबवत्सल व्यक्तिमत्व आहे. शांत आणि संयमी स्वभाव हे त्यांचं गुणवैशिष्ट्य आहे. लहान मोठा भेद न करता सर्वांशी ते आपुलकीनं आणि प्रेमाने वागतात. तात्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुवर्णाताई विखे पाटील यांची त्यांना भक्कम साथ लाभली आहे. वस्तीवर येणारे गोरगरीब कर्मचारी, नातेवाईक, पाहुणे मंडळी सर्वांच्या अडचणी त्या समजून घेतात, मार्ग काढतात, त्या सर्वांना मदत करतात. खरं तर सिंधुताई विखे पाटील यांच्याकडून सुवर्णताईंना मिळालेला उत्तम पाहुणचाराचा वारसा त्या आजही न कंटाळता उत्तमपणे सांभाळतात. खरं तर त्यांची दोन्ही मुलं उत्तमपणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची वाटचाल या ठिकाणी करतात आणि त्यामुळं या सर्व कामात सुवर्णाताईंची मोठी साथ असल्यामुळं तात्यांची जबाबदारी काही प्रमाणात कमी झाली आहे. खरं तर मी असं म्हणेल, ये दो हमसों का जोडा कायम आनंदी आणि सुखी राहावा, त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आजच्या या समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून सिने अभिनेते आणि महाराष्ट्रातील चित्रपटसृष्टीतील एक वरच्या पातळीवरचं नाव श्री मकरंद अनासपुरे यांनी या तात्यांच्या कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकारलं. ते या ठिकाणी आले. त्यांनी तात्यांचा सन्मानपूर्वक सत्कार केला आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मी प्रवरा अभिमत विद्यापीठ व PMT आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी प्रवरा मेडिकल ट्रस्टचे विश्वस्त आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष MM पुलाटे साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि तात्यांबद्दलचे
त्यांनी त्यांच्यासमवेत केलेल्या कामाचे अनुभव आपल्यासमोर विशद केले, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर प्रवरा मेडिकल ट्रस्टचे सुरुवातीपासून स्थापनेपासून या ठिकाणी ट्रस्टी आणि सचिव म्हणून काम केलेले डॉक्टर NS म्हस्के सर हे या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिले, मार्गदर्शन केलं, त्यांचे आभार. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर VN मगरे सर, त्यांनी या ठिकाणी प्रास्ताविकामध्ये कार्यक्रमाची भूमिका, पाहुण्यांची ओळख आणि तात्यांच्या कामाची वैशिष्ट्य आपल्यासमोर मांडली, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले संस्थेचे विश्वस्त मोनिकाताई सावंत, कल्याणराव आहेर पाटील, ध्रुव पाटील हे सर्व मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्यांचे आभार मानतो. कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र डॉक्टर भास्करराव खर्डे पाटील, आप्पासाहेब दिघे, आहेर पाटील, शेठजी, त्यानंतर कारखान्याचे संचालक आहेर पाटील, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे अनेक मान्यवर, आजी संचालक, माजी संचालक, कारखान्याचे अनेक संचालक, त्याचबरोबर ट्रक सोसायटीचे नंदूशेठ राठी व इतर मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत, त्यांचे मी या ठिकाणी संयोजकांच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे मान्यवर प्राचार्य डॉक्टर भलवार सर, डॉक्टर मनेनीकर, राकेश सिन्हा, मॅडम सुजाता सावंत, राघवेंद्र, सोम सुंदरम, पंजाबराव आहेर पाटील, SN पवार, हेमंत कुमार, संगीता विखे मॅडम व सर्व मेडिकल, डेंटल सर्व विभागातील प्राचार्य, मान्यवर विभागातील विभाग प्रमुख, डॉक्टर्स सर्व उपस्थित राहिलेत. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून आपले प्रांत अधिकारी या ठिकाणी आलेत, त्यांचे मी संयोजन समितीच्या वतीनं विशेष आभार मानतो. आणि आपण सर्वजण टीचिंग, नॉन टीचिंग व गावातील ग्रामस्थ, नातेवाईक, पाहुणे मंडळी सर्वजण आलात, या सर्वांचं पुनश्च एकदा संयोजन समितीच्या वतीनं मी आपलं आभार मानतो. धन्यवाद. आपलं जे वैशिष्ट्य आहे, जे विद्यापीठाला साजेसं आपलं विद्यापीठ गीतासाठी आपण उभं राहावं. उबंटू या चित्रपटातील कौशल इनामदार यांनी संगीत दिलेलं हीच आमची प्रार्थना. हे आपलं विद्यापीठ गीत आहे. लेखक आहेत समीर सामंत. प्रार्थनान हेच मुचे मागणी, हीच मुची प्रार्थनान हेच मुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे,
धन्यवाद. यानंतर केक कापण्यानंतर लगेच आपल्या शुभेच्छा तात्या स्वीकारतील. लाव पटकन, चला लाव केक लावा, चल पटकन. जे काउन्सिलचे विद्यार्थी आहेत त्यांनी ताबडतोब व्यासपीठावर यायचंय. बोलवा पटकन, चला लवकर पटकन चला. पुढच्या 3 मिनिटात केक कापून झाला पाहिजे. राहुल सर, खूप लोकांना उशीर झालेला आहे. कारखान्याचे खूप पदाधिकारी खालून मेसेज पाठवत आहेत. आपल्याला विनंती आहे की आपण ताबडतोब केक कापून घ्या. चला लवकर, चला चला पटकन चला. जाऊ विद्यार्थी, थांबा थांबा, बाकीचे थांबा. 2 मिनिटं थांब सर. 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं फक्त. राहुल सर, संपवा लवकर. आपण नावं घेऊ कारखान्याचे, बाकीचे लोक जाऊ द्या. आपले पॅरामेडिकलचे डिपार्टमेंटमध्ये लोक भेटतील. तोपर्यंत बाहेरचे पदाधिकारी आलेले आहेत, ते प्रथम तात्यांना भेटून घेतील. प्रथम पहिला सत्कार आपले जे प्रांत साहेब आहेत, प्रांत साहेबांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब, तालुका प्रशासनाच्या वतीनं पहिला सत्कार होईल. हो सर, थांबा 2 मिनिटं थांबा. प्रांत साहेबांचं होऊ द्या. तू सांग बाकीचं काय करायचं. डॉक्टर राजेंद्र विखे पाटील साहेबांचा केक कटिंग नंतरचा पहिला सन्मान आपल्या तालुका प्रशासनाचे प्रमुख प्रांत साहेब हे करतील. आणि त्यानंतर माजी मंत्री सन्माननीय अण्णासाहेब मस्के पाटील साहेब हेही साहेबांचा सत्कार करणार आहेत. विद्यार्थी काउन्सिलनी स्टेजवरची गर्दी कमी करायची. राहुल सर, प्लीज विनंती आहे सगळ्यांना. आणि जे प्रवरा मेडिकल ट्रस्टचे कर्मचारी आहेत, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यांना विनंती आहे की आपण भोजन कक्षाकडे जायचं आहे. प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या सगळ्यांना विनंती आहे की आपण नंतर कार्यक्रमाच्या दुपारी येऊन तात्यांना इथे भेटू शकता. विद्यार्थी काउन्सिल प्लीज प्लीज. राहुल सर, बाकीचे मान्यवरांना भेटायचं आहे, प्लीज विनंती आहे. राहुल सर, नकुल तांबे सर, राहुल सर, इकडे समोर आहे मी. हॅलो. झालं. प्रमोद म्हस्के साहेबही, डॉक्टर प्रमोद म्हस्के सरही उपस्थित आहेत तुमच्याकडे. सार्वजनिक आरोग्य. हॅलो. कर्मचाऱ्यांना डाव्या बाजूने जायचं आहे. शारदे माँ हे
respected Shraddheya Vice Chancellor Sir, Professor Sharma, respected Registrar Professor Jayananji, distinguished directors, HODs, my dear students, and respected parents. May I beg your indulgence, how many parents are gracing this hall today? Can you please raise your hands? The parents, please. Very good. हाँ, घबराए नहीं. आपका ये बड़ा गौरवशाली दिन है, तो हाथ उठाने में संकोच न करें. उसका गलत संदेश जाएगा अगर हाथ नहीं उठाएंगे. धन्यवाद. आपको प्रणाम, आपके कुल को प्रणाम, आपके वंश को प्रणाम. My address today is also addressed to the new students on a very momentous day of their lives and careers, the orientation day. This is the first day of the new beginning of your new academic life. And the academic world today, as Steve Jobs says, a student is an intersection of humanity and industry. In 3 years or more that you will be here, you will be introduced to a truly world-class, vibrant, the largest university in the NCR area with 75 plus acres of greenery, library, beautiful Roman Greco-style architecture which has been the seat of the shooting of many films. Many of you would be interested to know which are the films. Our mass communication department after the orientation will tell you what films. Noida International University has been the seat of many success stories. We have a child here who has qualified for the PCS Judicial. Will you please stand up? She also happens to be, like my granddaughter, happens to be the daughter of Superintendent of Police, Siddharth Nagar, Mr. Dharamveer. Right. There are so many success stories that you can fall into. Overseas scholarships, placement in the topmost services of the country, both private and public, patents, vibrant laboratories and libraries, and what have you, that the staff here, they are the best that we have catered for. What my parents gave me, I will give you the good news. What my parents gave me. Udham Singh Sahab, please stand up. Don't go by his name, he is not Udham. Turn around. Those who are sports oriented, games oriented, he has won no fewer than 150 medals for Noida International University. Sit down, please. Mr. Siddharth, our placement manager, is he around? Well, okay, when he is around, he is like a film star material. You will not be able to not to miss him out. And he will ensure that every child is placed. Every child. All the directors here are the Navratnas. The good news ends. What my parents gave me, I am giving it to you and more than that. We have a policy of zero tolerance to ragging. We have all the girls here are like my own granddaughters or daughters. And nothing that prevents or obstructs their dignity will have to demolish me first and then reach you. All the girls here are safe, the safest place anywhere, more safe than if they would be at home. This is what my parents gave me. Then the bad news. The bad news is that my parents never gave me drinks. My parents didn't allow me cigarettes. My parents didn't allow me gutka and pan masala. My parents did not allow me a licentious lifestyle. So just too bad. My parents didn't allow me this. This will also not be allowed to you in the campus. Is it clear? Wonderful. I am so very happy, and I'll clap for you and your parents. Your pedagogy would be by far the best of international standards. The best of international standards would be made available to you, but your heritage is rooted to the past. Matra Devo Bhava, Pitra Devo Bhava, Acharya Devo Bhava.
I think I am the oldest in this auditorium, and I'll tell you from experience, those children who have respected their matra and pitra, जिन्होंने माता पिता के चरण स्पर्श और सम्मान किया, उनको मैंने कभी हारते हुए नहीं देखा, कभी नहीं देखा। और जिन्होंने माता पिता का अपमान किया, उनको कभी जीतते हुए नहीं देखा है। अमेरिका गए, हेलीकॉप्टर रखे, मर्सिडीज रखी, रोल्स रॉयस रखी, लेकिन अंदर से विक्षिप्त पागलपन, विक्षिप्तता उनको छू गई। There are 2 or 3 things that you will be taught, which will become your second nature, will become your DNA. Ajivanam Jnana Vardhanam. That lifelong learning is the basic qualification of being a winner. Ajivanam Jnana Vardhanam. And then the Shastrochik, Siddhir Bhavati Karmaja. Siddhir Bhavati Karmaja. Practice makes you perfect. Practice makes you perfect. This is the second ingredient. And the playgrounds, the classrooms, the pedagogy, and my dear children and my parents, our doors are always open. I studied in the prime university of this country. I never saw the office of my vice chancellor ever. I never saw the office of my registrar ever, because they were above the skies. All the gentlemen sitting here, myself included, are right here in front of you, available to you 24/7. All of you children, available to you 24/7. On email, in person, and together. The purpose is to make you an excellent academician, as this child said. But we also make good human beings. We'll make you falad. We don't make sissies out of here that when you go out, people will say, किसकी पुत्री है, किसका पुत्र है, किसका सुपुत्र है, किसकी सुपुत्री है, कहाँ से तालीम हासिल की. Your 3 chambers, your mind will be polished by the directors here. Your body will be polished by Udham Singh sir. And your intellect and your soul will be polished by the elite sadhus, and our registrar sir also happens to be a master of meditation and spiritual practices. We have a tradition of calling spiritualists, swamis, alims, who will tell you what is good for the soul, what is good for the body. Because the ultimate source of happiness arises from the soul, not from the body. Of course, we will talk about it later. We encourage that every Bharati, every Indian student, every international student, when he leaves the outside, people will say an applause for him or her. Here is a man, here is a man and woman of substance, a man and woman of steel. क्या सताएगी शिद्दत प्यास की मुझे, पत्थर से पानी निचोड़ने का हुनर जानता हूं मैं. तो पत्थर से पानी निचोड़ने का हुनर आपको सिखाया जाएगा कि आप जीवन में कभी प्यासे न रहें, हजारों की प्यास बुझाएं, खुद किसी की सेवा के मोहताज न रहें, हजारों को नौकरी दें, हजारों को सेवाएं दें. लेकिन इसके लिए जरूरी है कि आपका मॉरल फाइबर, आपके संस्कार, वो हमेशा आपको यहां पर उसको क्या दुरुस्त है, क्या औचित्यपूर्ण है, वो आपको दिया जाएगा. किश्तियां उन्हीं की डूबती हैं, किश्तियां उन्हीं की डूबती हैं जिनके ईमान डगमगाते हैं. ईमान अगर दुरुस्त है, संस्कार दुरुस्त हैं, आपके जीवन में मंगल ही मंगल है, कल्याण ही कल्याण है. आज का दिन कोई लंबे चौड़े व्याख्यान का नहीं है, केवल आशीर्वचन का है. इसी आशीर्वचन का है कि हम सब यहां बैठे हैं कि आध्यात्मिक ऊर्जा, एनीथिंग दैट इज एकेडमिक, हम चाहते हैं आ करके हमें लूट लो, जो भी चाहिए ले जाओ, हमसे 24 घंटे हम तुम्हारे डिस्पोजल पे हैं. इतना स्नेह, इतना प्यार तुम्हें दे देंगे कि तुम्हें घर की याद कम आए. विद ऑल दीज वर्ड्स, यू हैव माई ब्लेसिंग्स. May you have an eventful career in Noida International University. God bless you. May God always bless your path. Thank you.
Hamjambo, assalamu alaikum, and good day. Greetings from Nairobi, Kenya to all our students, faculty, staff, and friends from across the globe. Welcome to the global convocation ceremony of the Aga Khan University. Right now, we have none other than Princess Zara Aga Khan arriving at location. She is now being greeted and met by the dignitary team. She will be accompanied, as she joins us today, by the Aga Khan President and Vice Chancellor, Suleiman Shahabuddin. As she proceeds and meets our various guests of the university and its preparations, Princess Zara Aga Khan will be received by Zakir Mahmoud, the chairman of the AKU Board of Trustees. Moyez Alibai, who is the chairman of the AKU University Council here in Kenya, will also meet and greet with her. Of course, during the meeting, the COVID rules will abide. Additionally to this, she will meet our provost and vice president academic, Carl Amrine. Alex Awiti, vice provost East Africa, will also be there to meet Princess Zara before coming into the pavilion. Mohammed Afman, a member of the Board of Trustees, will also do this. Right now, ladies and gentlemen, Princess Zara Aga Khan is making her way into the pavilion right here in Nairobi, Kenya. Thank you for joining us on this day.
Ladies and gentlemen, this is an auspicious occasion for all of us, and we celebrate it in all its form and fashion. We are excited that you could join us from across the world in this joyous celebration as we commemorate the graduation of our students in all our different campuses in Kenya, Uganda, Tanzania, and Pakistan. As we transition into the next phase, where we'll actually have photographs being taken of Princess Zahra Aga Khan with our students, we will have a short moment to hear from our university choir. We'll move over to the choir, who will present us with a song or two on this wonderful day. Ladies and gentlemen, we now have Princess Zahra Aga Khan, who is joining us here in the pavilion, going to take some photographs with our students, the graduating classes from School of Nursing and Midwifery, the Medical College, as well as the Graduate School of Media and Communications and the Institute of Educational Development. It is a wonderful and auspicious day, and as you can see from what's going on, we're all excited to celebrate on this wonderful day.
The taking of these photographs is particularly important for us. As we know, Princess Zara it's a rare occasion to have a visit with us. And so this marks a very special and momentous occasion. There will be structured images for the different classes going on. The School of Nursing and Midwifery is large, and therefore we have divided them into 3 different groups in which you'll be able to take the pictures with them. We will then move on to the other colleges, from the Medical College, the Graduate School of Media and Communications, and Institute of Educational Development, each one replicating a set of images with the respective dean or representative. In that form and fashion, everybody will be captured on this wonderful time as we see how this auspicious occasion is captured on film and as well as on print. Ladies and gentlemen from across the world, we wish you could be with us today. It's an exciting time, full of energy and enthusiasm. The graduates are just bubbling and just talking and chatting with excitement. Likewise, I'm sure this is happening in our different campuses in Kenya, Uganda, Tanzania, and Pakistan. Of course, the largest number of graduates we know are in Pakistan. And we see you and celebrate you from this side of the world. From one continent to the other, the Aga Khan University spans all worlds, making a difference wherever we go and participating where we can in community efforts that make an important change in the communities we serve. As you can see, the images are moving quickly and expeditiously. We do not want to take away from the graduates and this day of celebration that they're having, but we want them to enjoy the day in all the ways that they can, taking many selfies while they're doing this. Let us take a moment to see what is going on. We are almost halfway through all the images going on. You don't have to go crazy. You don't need to go crazy. In all the images that we're taking, we have Princess Zara Aga Khan recording with the academic components from the academic registrar. We have the vice provost with them, the provost as well, our president, chairman, board of trustees together in the images. As you can see now, she is greeting with them, chatting with them, and sitting with the different sections. Wow, this is a wonderful day. It is an exciting day and an important one to us. It marks the journey of many years of graduate students studying for 2 years or 4 years, 1 year, depending on the programs that they are taking. Without a doubt, parents, family, friends, donors, all we thank you for everything that you have done to make this possible, to be able, for these students to be able to celebrate and mark this very, very important day for all of us. I believe now we are taking the images of the medical college, and then we will follow with the last set of images of the day. And those will be in the Masters of Educational Development. The Masters of Educational Development, though we are graduating here, its main base is located in Tanzania. And we have our representative today who will be giving the degrees or conferring them onto the students while we're here. Shortly, we will hear a word or two. We will see a celebration or two from the different campuses that we have from across the world. We'd love to ensure that every campus is represented in all forms of fashion. As the princess moves from one graduating class to the other, she gives them a friendly wave, and they acknowledge, knowing that in this time of COVID, we are unable to shake hands or hug. And therefore, a friendly wave is all that we can do. In some places, they still do the fist bump, as we say.
but we all miss the lovely and wonderful handshake. Either way, this year we're so excited that you could join us, mainly because we can actually be in person. Last year we had a fully online convocation ceremony. So the fact that we're here together, but all rules of COVID are binding in our different campus, in the different locations, being able to celebrate and see each other and scream and shout and clap with each other is a momentous occasion. And we believe we will come better and stronger out of this pandemic that has held us back for so long. Ladies and gentlemen, as you can see, Princess Zara and the dignitaries have completed the photo shoot. The photo sessions with the different graduation classes here proceed to the lounge, where we will await our guest of honor for the day. Ladies and gentlemen, as we cut away from these shots, we will move into the choir.
Just had our guest of honor arrive today. That is Dr. Peter Mathuki, the Secretary General of the East African Community. He was met and has been escorted into the pavilion. That means we have all the different people. Thank you so very much, ladies and gentlemen, for being with us today. Our guest of honor, Dr. Peter Mathuki, has just made it into the building. Dr. Peter Mathuki is the Secretary General of the East Africa Community, and we are glad that he could join us today. He is now meeting with the dignitaries on the outside, of course, COVID rules abiding. And the dignitary group that is meeting him is Princess Zara Aga Khan, the AKDN resident representative in Kenya, Azim Lakhani, President and Vice Chancellor Suleiman Shahabuddin, Chairman Zakir Mahmoud, and members of the AKU Board of Trustees, Chairman Moyez Alibai, and members of the AKU University Council in Kenya, and Vice Provost for East Africa, Professor Alex Awiti. As you can see now, they're just cordially greeting each other, a sign of respect with each other as they make their way into the pavilion. We're glad also that it is a nice warm day. There the dignitaries go, being led by Princess Zara Aga Khan. Ladies and gentlemen, we're glad that you have joined us today. My name is Gitonga Mbijiwe, and I will be your MC. I serve as the Director of Strategic Initiatives at the Aga Khan University's Graduate School of Media Communications right here in Kenya. I know we all wish that we could be participating in this joyous occasion in person. Unfortunately, the pandemic has forced us to limit in-person attendance to faculty, staff, and students. But this ceremony is no less special and no less historic. As a result, today, thousands of people across the world will watch as members of the class of 2021 receive their diplomas and degrees in Nairobi, Kenya, Dar es Salaam, Tanzania, Kampala, Uganda, and Karachi, Pakistan. Together, all of us will demonstrate the power of AKU to unite people across borders and boundaries of all kinds. There is no day in the university calendar more important than convocation. It reminds us of the profound impact that we have on the lives of our students and the extraordinary contributions our alumni make to healthcare, education, knowledge, social change, journalism, and communications. Convocation also testifies to the dedication and skill of our faculty members who are among the finest teachers and researchers in the region. Today, the program will consist of two parts. In the first, we will install Mr. Suleiman Shahabuddin as President and Vice Chancellor of the university. We will hear remarks from Princess Zara Aga Khan, President Shahabuddin, our chief guest, Dr. Peter Kalmas, and our student valedictorian, Adnan Ali Khan. In addition, we will announce the recipients of this year's Faculty and Staff Awards and present our student awards for outstanding academic achievement. The second part of our program will consist of degree presentation ceremonies in Kenya, Pakistan, Tanzania, and Uganda. At these ceremonies, the graduates will receive their diplomas and degrees for which they have worked and studied so hard. Those of you watching will be able to view the ceremony of your choice. Once again, we warmly welcome you to this wonderful global convocation ceremony of the Aga Khan University. At this time, we will listen to one or two interviews that we had of our students and faculty and the experience that they had right here in Kenya. COVID-19 was quite a unique situation for our students because our students are working nurses and midwives. So they were first and foremost called to the front line to deal with the pandemic. Our key issue around the pandemic that not only dealt with the education or their workspace was the increased pressure and stress that came with the
isolation issues around COVID and the fear of infection. And so we put in place a lot of interventions around mental health support and resilience for both our faculty and students. And we also increased the level of engagement that we were having with our students so that then they could feel comfortable, but also encouraged to do their learning and to succeed, to see them to graduate as we have seen them today. So today I'm graduating from the Masters of Arts in Digital Journalism course, and I'm so excited because it has been hard work. I mean, I have really struggled to get here, and for me it means a lot. It means a lot not just to my career as a journalist, because once a journalist, always a journalist. It means a lot to the fact that I can still transfer the skills even in my new industry. So this course is not limited to just journalism or people in the media industry. Even beyond that, just to be a good communicator and build on your skills, this course is very important, and I'm excited about that. I'm excited to finally see my colleagues donning our regalia, and moving through the graduation square. It's going to be a fun time. I'm really happy about this, and I'm particularly grateful for our faculty. I mean, unlike other institutions, AKU actually cares about you. You're called, you're asked, do you need help? Do you need assistance in something? And so for me, I took that very personally, and I'm really grateful for the team in the GSMC department and the whole Aga Khan University fraternity for holding our hands and being there for us and ensuring that we're able to see this to the end. When you can see that truly, after 24 months, after 2 years, their success stories, and just reading the testimonials, of various students who will be graduating, of the graduates who will be graduating on Saturday, is humbling. But also very rewarding. It's one of those things that when you say, when nothing else makes sense, this makes sense, and I will continue doing it because I can see the impact that this is having on the lives of upcoming journalists. The students who come from other parts of the East African community are able to share their experiences. And, I think one of the notions that we have to correct is that when people think about ESC, they imagine that we are similar in so many ways. We are diverse, and there is such a richness in that diversity. And I think what one of the advantages of having students who come from other parts of ESC, just helps us see, the fact that we might, everybody else might think we're similar, but we're not. And there is such a richness in that diversity, in terms of governance, in terms of media, in terms of the communities, the audiences, access to information. There is, a huge spectrum of issues that we can converse around just how different we are. But there is a lot of learning that happens, in that space. I wish you well as you get out there. And I also challenge you to ensure that we protect the integrity of journalism by exercising journalism in a manner that is ethical. I also challenge you to tell stories that will then be able to impact society, stories of change that then speak to the realities in our space. Do not be afraid of holding power to account, because that's the reason why you have gone through our program. The challenge given to our students, even as they graduate. The lessons continue throughout life in every form or fashion. That was something from right here in Kenya. However, you all know that we have campuses in Uganda, Tanzania, and Pakistan. Right now, we'll move over to our colleague, my friend, Dr. Tage Biswalo in Tanzania. Good afternoon from Dar es Salaam. We're gearing up for a graduating class of 2021 here. We have an AKU residency program at the Aga Khan Hospital, which actually trains specialists in family medicine, surgery, internal medicine, obstetrics, and gynecology.
Tanzania has a massive shortage of specialist physicians, so the postgraduate medical education program is filling a critical gap in the healthcare system. So in any case, Dar es Salaam is also a home to the university's Institute for Education Development, IED. IED's master's degree program gives teachers the tools they need to actually improve student and school performance in low resource centers. And earlier this week, we caught up with a few of our alumni to be, as well as the professors who actually taught them. Now, tell us about yourself. I'm Bupe Samuel Marukoba, a preschool teacher at Kids Planet Nursery School, which is located at Mbweni JKT, Dar es Salaam. Okay. Yeah, my job as a preschool teacher is to help students develop holistically social skills, emotional skills, physical and intellectual development. Okay. And in terms of impact that this education might have on you? I've already started making some impact in the institution where I work, like to help teachers to be critical thinkers, how to think out of the box and out of the context and content which they are working on. So to see problems and solve the problems together as a team instead of sitting back and waiting other people to come and support you. Okay. What about the challenges that you faced while you were completing your degree? Being a student at AKU, first of all, I had to quit the job so that I can fully attend the classes. And the other challenge which I faced, being a day student, it was very hard for me to accomplish my work. Sometimes I have to wake up very early in the morning so that I go against the traffic. So I reach here sometimes 5:30, when sometimes the doors and the gates were not open. Then I had to stay here up to maybe 10, waiting for traffic to at least to be reduced there, so that I used to reach home midnight, so 2 to 3 hours for rest, and then I wake up again for another day. So it was a very big challenge for me. And so how does it feel to be a graduate? In fact, I'm overexcited to see my dream come true, because this was my dream. So I feel good to see my dream come into reality. And the other thing, I'm also happy and excited to achieve what I've been longing for. I think one big way in which IED changes the teachers who come to their programs is the way these teachers view themselves. In any given learning situation in our context here, teachers tend to see themselves as passive actors in the teaching and learning processes in their schools. But by coming to IED, teachers suddenly realize that they can be change agents and they can make a big difference to the learners, to their peers, and to themselves. So that whole shift, knowing that you have this power in you to transform learning, not just for the learners in the classroom, but also for your peers and for yourself, is a very, very big achievement. Now, one thing that all our graduates associate with IED is quality. All our graduates appreciate the quality of the education that they are offered at IED. They also talk about the committed faculty, and I think it's this commitment that leads to the quality. They talk about faculty who are very who are very knowledgeable about what they do, how they teach, okay? And they think that those are things that stand out. We've got graduates who've even been nominated for the Best Teaching Awards nationally. Yes. You find that most of our graduates end up being promoted to higher levels of positions so that they can manage and lead and role model. So if you walk into the ministries, for example, into departments of education at the county levels, at the district levels, you will find that they're the directors. In colleges, they're the principals.
you know, they are the head teachers and such like things. So I think that that is a demonstration of the quality of the graduates that we have. I am Dr. Nadim Kasam, an internal medicine physician at the Aga Khan Hospital, Mwanza. I'm a graduate of the internal medicine department from the Aga Khan Medical College, East Africa, at the Dar es Salaam campus. All right. And what actually inspired you to get into this industry? Well, as a growing up child, I was always good in sciences. But then in 2001, I lost my mom. That lifetime story has left a mark, and that has actually inspired me to become a doctor. How demanding is the AKU education? I wouldn't lie, but trust me, it's demanding. Right. And you know, the demands that are set up by the AKU, actually, if you go think about it, become strengths of tomorrow. You go through rigorous preparations, you have a lot of sacrifices, but I keep saying this, and graduating from AKU, I know my strengths now. And it all comes down to what you went through during your 4-year training. Yeah, I'm happy of what I've achieved. I'm very proud. And the best way to put it is, I wish there were words to express tears of joy. And so we're grateful to everyone who supports the university's work in Tanzania and around the world. Over to you, Gitonga. Thank you so very much for those words, my good friend, Dr. Biswalo. You heard 1 or 2 words, but there are 4 words within what was said earlier on that are key to us. We remember them with the acronym ICRA: Impact, Quality, Relevance, and Access. Those are the tools that we want to instill, to embody as a university as we go forward in all those who pass through its gates, both as students, faculty, staff, or administrators. Hopefully you can remember them too. Impact, quality, relevance, and access. Let us go over to our next door neighbor, Uganda, and hear what they say. Over to you, Gladys. Thanks, Gitonga. We'll be awarding more than 150 degrees and diplomas here in Kampala today. Most will go to graduates of the School of Nursing and Midwifery. Our nursing and midwifery alumni are serving as head nurses and department leaders in public and private hospitals. They are founding nursing schools and clinics in underserved areas. They are helping to formulate public policy and government. We'll also award master's degrees to a number of Ugandan teachers who attended AKU's Institute for Education Development in Dar es Salaam. It is a measure of the Institute's reputation that it attracts educators from across East Africa. We will also award a degree to a specialist physician in pediatrics who has attended AKU postgraduate medical education program and will be filling a crucial gap in the healthcare system. What sets AKU apart from other universities in Uganda? Thank you. My name is Dawa Patricia. I love my names, and Dawa means medicine in Kiswahili. That gives an origin to my nursing profession. My life at Aga Khan University was a surprise, a miracle, and a dream come true. I can't believe it. Aga Khan University has taught me simplicity, humility, discipline, and hard work. Aga Khan University gives a chance to nurses and midwives to upgrade in their studies while working, and that is usually known as a work-study program. It looks something simple, but it's something so demanding. One needs to plan well, balance studies and work. For example, for me, who used to travel 509 kilometers away, it was not something easy to balance because I have to travel back
make sure I go to my workplace, I do what is required of me in workplace, I do my assignment, come back the next week to hand in. So it was all something, an effort one has to put in order to succeed. I come from far, and I have to travel like 8 to 9 hours drive. Then I come to class. But then the transport cost was the problem. I was paying almost for my transport per month, half of the salary I get. That gave me no chance to save money for my tuition fee. Everything wasn't when COVID-19 pandemic set in. The transport cost was doubled. At this point, true to say, I had no option, but God worked it out for me. It was a time when at the university, when they advertised for students to apply for a merit-based scholarship, I applied for a merit-based scholarship, and by surprise and miracle, I was chosen as the recipient of the Fatima Abdullahi Bahai Lajihi Montani Family Memorial Scholarship. That was the greatest thing ever that has happened in my life. It feels so sweet, marvelous to graduate at the end of the day. It means I am a complete winner, victorious in this battle. I have a story to tell as someone's survival guide. Life gave me 100 reasons to break down, but I am proud to tell life today. I have 1,000,000 reasons to smile, to be thankful to God, and to all those who helped me directly and indirectly in reaching this great achievement. Indeed, my dreams are getting bigger. Thank you. Thanks for the opportunity to share the university's work in Uganda, Gitonga. Back to you in Nairobi. Thanks. Moving and touching story, a journey of struggle. But at the end, she comes through with 1,000,000 smiles. That is what it's all about. When the university was conceived many decades ago by His Highness, and then supported through friends and contributors, many of you have made this journey possible. And the testimonials of students such as hers is evidence to that fact. The fact that our students come from different parts of our different countries, in Pakistan, from the high mountain regions to the valleys below, in Kenya, the arid regions, in Uganda, the hillsides, and likewise the savannas of Tanzania. But all of them with that focused determination to make it through, to make a difference, make themselves better for their families and their community. We say thank you to all of us on that. Ladies and gentlemen, we cannot forget our mother campus in Pakistan. We want to hear what has been happening in Pakistan. And I'll hand it over to my friend and colleague as well, Aliza. Thank you, Gitonga. I'm Alize Jafar, and I welcome you to AKU in Karachi. Thanks for joining us for the graduation of the class of 2021. We'll be graduating 340 students today, including nurses, doctors, and educators. By the end of the day, we'll have done our part to bring the total number of AKU graduates to more than 18,000 worldwide. It's an extraordinary group of alumni who are winning awards, advancing knowledge, and changing lives. It is with pride that we can all say that our students can hold their own with those at any institution in the world. And so can our faculty members. Yesterday, we spoke to several of my colleagues and students so we could share with you what they're working on and the difference they're making. So take a look. So Ali Hamza, since you finished your exams, what have you been up to? It looks to me that you're wearing a nursing uniform. Yeah, I am in all whites, as you can see. I was working at the ward.
it has been 1 month since our studies ended and we have started the rotations of hospital. So it's quite good that we are now applying the knowledge that we learned, and now it's something that we can use in our practical lives and helping a few patients as well. So tell us, why did you decide to go down the route of nursing? I mean, there aren't many male nurses in the world. Yeah, actually that was a bit challenging. My mother actually was a nurse. She was a lady health visitor, but after her marriage she could not continue her job. So I wanted to continue her legacy. So I became a nurse. And did you face any opposition from other members of your family? Not other members of my family, but my friends did not even know that it is a profession where males can be a part of it. They did not know there are male nurses. They thought nurses meant female. Whenever they spoke about nurses, they were like she, and they were actually making fun of it in the initial phases. Now they know, because I've told them how important it is. Now they know that it is a respectable profession and males should be a part of it. There are not many male nurses in the world. There is you can say scarcity of male nurses. So you were able to change their perceptions very successfully, it sounds. Yeah, I was able to. I would advise them to break the stigma that there are no male nurses, or there are many stigmas around male nursing, but it is a respectable profession, and this profession does need men in it, and there is a shortage of men currently in nursing worldwide. My 4 years at AKU Sonam has been such an incredible moment for me because it not only provided me with a top-notch education in the field of nursing, but it also introduced me to the world of research, innovation, transformational leadership, and community impact, and much more. Apart from continuing my education in nursing, I also wanted to do research and community contributions by bringing forth capacity building programs in our community and working on the primary prevention. So I have basically came from a community where I always felt that there is a need to work on primary health care, because there are underprivileged areas in our community where people need awareness on basic primary health issues, and that could lead to terminal illnesses in the longer term. So if we can work on those primary issues, then the healthcare quality can definitely be improved. So I'm also aspire to work in this side of, on this aspect. Best of luck with your plans. Thank you so much. So, you're about to graduate. How are you feeling? Okay, I'm feeling super excited because we have been waiting for this day for since so long. And this is the best moment I think we all have to enjoy and reflect back whatever we have done within these 4 years. Because this convocation even doesn't mark an end, but I think it hands us over a huge responsibility to utilize the knowledge and skills to uplift the healthcare quality of our country. AKU is a highly respected faculty of education in Pakistan. What are your observations about the quality of education in this country? Well, let me give you just one fact that I think captures the issues of education quite well. There are almost as many children out of school as they are in school. We are talking about a conservative estimate of 22.8 million children not in school for a variety of reasons. And even those who go to school, one would think that about 70 to 80% do not get good quality education. So what is IIED's role in trying to improve education in Pakistan? Over the last 30 years, what we have done is focused on two things. One, capacity building. And as we know that teachers are the center of any good education system, whether it is in the Western context or in Africa, Asia, wherever we see teachers being the central. So we are focused on the teacher development. But very soon we realized that teachers cannot really function until the school leadership supports them. So we also moved into capacity building of school leaders. So these two really are the most important
avenues in which we work. We have some graduates or some students that are going to be graduating very shortly. What would you advise them? I think that if they just continue with the mission they have acquired in their life and they see themselves as contributing to the quality of life of other human beings, I think the ways will be open to them, and I think they'll make us proud. So Abdullah, you're about to graduate. How are you feeling? It feels very surreal that I actually put my name as Dr. Abdullah for the first time today, and I felt very scared. But I'm very hopeful. I feel like I've worked hard for this, and I hope I can do great things with that prefix. Fantastic. Do you remember how you felt when you arrived at AKU? I was very scared. I didn't feel like I had the background. I felt something of an imposter complex. I felt like I wouldn't be able to manage these 5 years, but now here I am. And I'm really grateful for everyone and the faculty and everyone who believed in me here. So you're about to graduate. What are your plans going forward? It does feel scary at times not knowing how the future is going to go, but I hope I'm going to try to get some observerships. I'm going to try to pursue my career in infectious disease. I hope I get my residency, and then I want to give back to Pakistan. I want to help Pakistan. Pakistan has the highest rate of incommunicable diseases, and I hope that we can do something about that. I hope I can be some part of that. We're the only country in the world that still has polio, and that really does nag me at night. So you've just gone through the rigors of a 5-year medical college education. What advice would you give to someone who's considering starting their degree in medicine? Honestly, I think if you want to do it, you should do it. If you do it out of love, do it out of love. If you do it out of passion, do it out of passion. But always know that you never know where the winds of time will take you. You will not know what an experience means to future you until you are future you. So do it out of love, do it out of passion, do it because you want to help people. And honestly, you will find a way. Never back down from a challenge. If there's a challenge, you rise up to it. Thanks again for joining us and being part of the AKU community. Back to you, Gitonga. Thank you very much for that, Aliza. The Pakistan campus in Karachi, what a wonderful location it is, and I have not had the opportunity of visiting there. But from the images I've seen, I see it is a wonderful facility. An investment that has been made to ensure that the education and the training for those within it can focus in the best way possible to achieve their goals. Ladies and gentlemen, the power of technology has brought us all together. We are able to celebrate each and every one of us in our different campuses. And especially to those who are online today, we say thank you for joining us. Although we have the advantage of a three-dimensional platform, we hope you are still enjoying the experience on your two-dimensional platform. Either way, we are all here together to celebrate and enjoy today. We know that for every valley, there is a hill. For every crooked path, there is a straight one. For every form of darkness, there is light. Today, we celebrate life and achievement. We will ask our choir to give us a number or two as we ponder what our students have shared with us and enjoy what is today. Hallelujah, niyo kumoyo gulitia. Hallelujah, niyo kumoyo gulitia. Hallelujah, niyo kumoyo gulitia. Hallelujah, niyo kumoyo gulitia. Nilobari fuenzanga, nilobari fuenzanga, nilobari fuenzanga, nilobari fuenzanga, nilobari fuenzanga. Nilobari fuenzanga, nilobari fuenzanga, nilobari fuenzanga. Warabai vambena, niyo kumoyo gulitia. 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 Hallelujah, niyo kumoyo gulitia. Hallelujah, niyo kumoyo gulitia.
Hallelujah. Iyo kumoyo hulitya. Hallelujah hulitya. Ilo bali kwenzanga. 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 Wapetero vamenyani yo kumoyo hulitya. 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 Hallelujah, yo kumoyo hulitya. Hallelujah, yo kumoyo hulitya. Hallelujah, yo kumoyo hulitya. Hallelujah, yo kumoyo hulitya. Ilo bali kwenzanga. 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 Lutani di di di, mikulu sulinjira. Lutani di di di, mikulu sulinjira. Lutani di di di, mikulu sulinjira. Lutani di di, mikulu sulinjira. Wabagunta bamena, niyo kumoyo hulitya. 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 Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah, niyo kumoyo hulitya. Ilo bali kwenzanga. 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 Warabai vamena niyo kumoyo hulitya. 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 Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah, niyo kumoyo hulitya. Ilo bali kwenzanga. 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 Wapetero vamena niyo kumoyo hulitya. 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 Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah, niyo kumoyo hulitya. Ilo bali kwenzanga. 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 Lutani di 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 di, mikulu soninjira. Lutani di di di, mikulu soninjira. Lutani di di di, mikulu soninjira. Lutani di di, mikulu soninjira. Wabagunta bamena niyo kumoyo hulitya. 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 Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah, niyo kumoyo hulitya. Hallelujah. Niyo kumoyo hulitya. Asanteni Sana, thank you very much for that choral rendition that gave us some energy at this time of the afternoon. Ladies and gentlemen, this is a day for our graduates. We have heard from some of them in our different campuses, but we want to hear from them in the collective. So we will go to each of our different campuses and have them say a
hello to each of us. And so we will start with our mother campus, Pakistan. The sound may be delayed because of technology. They are thousands of miles away. Thank you, Pakistan. We love the backdrop, wonderful colors. Thank you very much for that. That is Pakistan. Let us come next door to the pearl of Africa, Uganda. All right. Hey, hey. Now that is energy. Kenya, let us get ready. Thank you. That is Uganda. It is going up. Kenya, let us get ready. Next is Tanzania. All right. Good afternoon. Well, Tanzania, thank you. We did hear you and we did see you. Kenya, are we ready? Oh, wait. Back to Tanzania. Sure, let's go. All right, I think now it is officially our time. Ready? Very good. Kenya. Louder. The graduation celebration. Fantastic. I think that even got you moving just a little bit. In a few minutes, the convocation procession will enter this hall. And soon thereafter, the convocation proceedings will begin. For your information, I would like to share with you a little bit about what this means and the symbolism behind it. The convocation ceremony will be led by the University of Aga Khan, the Aga Khan University blazon. The blazon, or the coat of arms, is the university flag, especially designed for the convocation. Professor Alex Awiti, Vice Provost, East Africa, will carry the university blazon this year. He will be accompanied by Provost and Vice President Academic Carl Amrine, who will carry the ceremonial mace that was presented to AKU Kenya in 2021 when the university received its charter. Following the blazon and mace will be the university registrar, deans of the various programs offered in Kenya, chairman and members of the Kenya University Council, chairman and members of the Board of Trustees, President and Vice Chancellor Shahabuddin. The guest of honor, His Excellency Dr. Peter Mathuki, Secretary General of the East African Community, and Princess Zara Aga Khan. Ladies and gentlemen, as this procession is going on, we ask that you kindly remain in your seats.
Ali Bai, and the members of the AKU Kenya University Council, President and Vice Chancellor Suleiman Shahabuddin, our chief guest, Dr. Peter Kalmas, climate scientist, author, and activist, our guest of honor, Dr. Peter Mathuki, Secretary General of the East Africa Community, Provost and Vice President, Academic Carl Amrine, distinguished faculty and staff, our generous donors, partners, volunteers and alumni, family members of the graduates, our online audience, and, above all, the members of Class of 2021. Today's program will consist of two parts. In the first, we will install Mr. Suleiman Shahabuddin as President and Vice Chancellor of the university. We will hear remarks from Princess Zahra Aga Khan, President Peter Kalmas, and our student valedictorian, Adnan Ali Khan. In addition, we will announce the recipients of this year's Faculty and Staff Awards and present our student awards for outstanding academic achievement. The second part of our program will consist of degree presentation ceremonies in Kenya, Pakistan, Tanzania, and Uganda. At these ceremonies, the graduates will receive the degree and diplomas for which they have worked and studied so hard. Those of you watching online will be able to view the ceremony of your choice. We will now begin our program. I request Mr. Zakir Mahmood, Chairman of the Board of Trustees, to declare the Global Convocation Ceremony of the Aga Khan University open. I declare the Global Convocation Ceremony of the Aga Khan University for the graduating classes of 2022 open. Thank you, Chairman Mahmood. I call upon Dr. Mohamed Hassan Nasir from the class of 2022 in the Master of Health Professions Education Program in Karachi to deliver the Tilwat and translation. أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم واعتصموا بحبل الله جميعا ولا تفرقوا واذكروا نعمة الله عليكم إذ كنتم أعداء فألف بين قلوبكم فأصبحتم بنعمته إخوانا. In the name of Allah, the most beneficent, the most merciful. And hold fast all together by the rope which God stretches out for you. And be not divided among yourselves, and remember with gratitude God's favor on you. For you were enemies, and He joined your hearts in love, so that by His grace you became brethren.
Sadaqallahul Azim. I call upon Joel Wanguba from the class of 2021 of the Institute for Educational Development in Tanzania to deliver the invocation. The reading from Paul's letter to the Romans, chapter 12, verse 6 to 8. God has also given each of us different gifts to use. If we can prophesy, we should do it according to the amount of faith we have. If we can serve others, we should serve. If we can teach, we should teach. If we can encourage others, we should encourage them. If we can give, we should be generous. If we are leaders, we should do our best. If we are good to others, we should do it cheerfully. Dear God, we thank you for the gift of life. We thank you for giving us the opportunity to receive a true education, the one that is not only for a preparation of a profession, but for the whole of life. We thank you for the teachers and administrators at the Aga Khan University, the people with giant intellect and extensive research, the people who have opened to our view vast fields of knowledge. We know that it's by you that we've come this far. We pray that you strengthen us as we go forth to bring solutions to our societies. Amen. Ladies and gentlemen, the appointment of a new president is a momentous occasion for any university. As such, it is often celebrated with an installation ceremony that formally marks the beginning of their administration. The appointment of Mr. Suleiman Shahabuddin is especially significant for the Aga Khan University, as he is becoming only the third president in our 39-year history. Our ceremony will begin with previously recorded remarks from our Chancellor, His Highness the Aga Khan, who will introduce the President and Vice Chancellor. We will then hear remarks from Princess Zara Aga Khan. The ceremony will conclude with the presentation of the University Medallion to the President and Vice Chancellor by Princess Zara Aga Khan. The following footage of His Highness the Aga Khan is taken from his speech at last year's convocation ceremony. Our university has known remarkable growth in the past 15 years. New facilities, new campuses, new faculties, and impressive new technologies. The university has also grown as a leading academic and intellectual force. AKU graduates are reaching the highest levels of qualification and accomplishment. It is most gratifying to see that some of them are now returning to AKU as faculty and leaders. These achievements are a source of great happiness for our trustees and me. President Rasool's impressive accomplishments have given us the confidence to broaden our horizons and expand our aspirations of excellence. With these aspirations in full view, I have appointed Suleiman Shahabuddin as president of AKU. Suleiman, who began his career at AKU 35 years ago, is coming home, along with his wife Zina. I have known Suleiman for many years. He has been the regional CEO of the Aga Khan Health Services in East Africa for a decade, and previously CEO of the Aga Khan Hospitals in Kenya and Tanzania. I have been continually impressed by his commitment, his capacities as a leader,
and his continuing dedication to learning. Please join me in welcoming them back both to AKU. It is my honor to invite Princess